Halo, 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 halo. Halo, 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 halo.
आपल्या गोलंदाजी मार्कवर. अतिशय उत्कृष्ट षटकार. या षटकाराच्या सहाय्याने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झाली होती 23 धावफलकावर लागलेत. अतिशय उत्कृष्ट सुरुवात मानावी लागते ती रेंजन संघाकडून. एक नावाजलेला संघ रेंजन संघ याच पंचक्रोश क्षितिज आणि त्याचप्रमाणे एक त्यांच्या समोर एक चांगला संघ खांदा संघ. दोन्ही संघ कोळखे इथे खेळताना जानमान क्रिकेट संघ कोळखे आयोजित या टुर्नामेंट पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचा फटका होता, परंतु त्याची कडा घेऊन चेंडू होते. एक चांगला असं क्षेत्ररक्षण होतं आणि फलंदाज मात्र लॉंग ऑफच्या दिशेने बाद होते. विक्रम हा फलंदाज बाद झालेला आहे. वैयक्तिक 6 धावसंख्येवर विक्रम हा बाद झालेला आहे. लगातार पाहायला गेलं तर आतापर्यंत फलंदाज एक षटकार मारल्यानंतर फलंदाज बाद होते. तोच क्रम इथे पुन्हा एकदा रेंजन संघ अनुमोदना दिसतो. धावसंख्या स्थिरावलेली संघाची धावसंख्या होती 23. दुसरे षटक प्रगती पथावर आहे. चेंडू आतापर्यंत फेकून झालेले आहेत 4. नितीनचं गोलंदाजी विश्लेषण पाहायला गेलं तर पहिल्या चेंडूवर षटकार, दुसऱ्या चेंडूवर ते विकेट, तिसऱ्या चेंडूवर षटकार आणि चौथ्या चेंडूवर विकेट. नवीन फलंदाज गेलेला तो वैभव आपल्या संघासाठी काय करतो तो. जर रेंजन संघाला हा सामना जिंकायचा असेल तर नक्कीच 55 ते 60 धावांचा टार्गेट इथं निश्चित करावा लागेल. 5 षटकांचा सामना आहे हा. चांगल्या प्रकारे पाठवलेला चेंडू पाहूया आणि मला तर वाटतं हा झेल होता, झेल सुटलेला आहे आणि षटकार. सहकारी पंच संतोष चौधरी इथे इशारा करतात की हा षटकार आहे म्हणून. ह्या षटकाराच्या सहाय्याने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झाली होती 29. आशिष ह्या षटकात पाहायला गेलं तर एक रोमांचकारी स्थिती पाहायला मिळाली. षटकार विकेट, षटकार विकेट, षटकार विकेट, म्हणजे एका षटकामध्ये 3 विकेट आणि 3 षटकार, म्हणजे 18 धावातून 3 विकेट गमावलेले आहेत रेंजन संघाने सॉरी. आणि संघाची धावसंख्या 29 झालेली आहे 2 षटकाच्या समाप्तीनंतर. नवीन फलंदाज आलेला आहे तो अक्षय. स्ट्राईकला खेळतो वैभव आणि स्ट्राईकला अक्षय. पाहूया काय करतात. जर सामना हा जिंकायचा असेल रेंजन संघाला तर निश्चितच 60 ते 65 धावांची खेळी इथे करावी लागेल. कारण आपण पाहिलेला आहे पहिला जो सामना झालेला होता चिंचवाडा संघाने 86 धावा इथे तब्बल कुठून काढलेल्या होत्या. 82 धावा कुठून काढलेल्या होत्या. त्यानंतर कुठेतरी भातान संघाविरुद्ध खेळताना चिंचवाडा संघ डगमगला होता आणि त्यांना सेकंड राऊंडमध्ये घडी परतावं लागलं होतं. तशी स्थिती आता गोलंदाजी मार्कवर गौतम पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. गोलंदाजी मार्कवर गौतम. एक जर आपल्या संघाला इथे कुठेतरी विजयच्या पाऊलवाटेवर न्यायचा असेल तर गौतमला चांगली अशी गोलंदाजी करावी लागेल. कारण मागच्या षटकामध्ये तब्बल 3 षटकार लावले आणि 18 धावा गोलंदाजा नितीन याने खर्च केलेल्या होत्या. पाहूया पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गौतम आणि त्याला तोंड देतो फलंदाज अक्षय. पंचांना विनंती असेल कृपया करून वेळ उशीर लावून घेऊ नका. गौतम गोलंदाजी मार्कवर, समोर फलंदाज अक्षय. पाहूया अक्षय कुठल्या प्रकारची फलंदाजी करून आपल्या संघासाठी किती धावा उभारतोय हे येणारं कालच ठरवेल. गौतम राईट अँड राऊंड विकेट. पहिला चेंडू उचलून खेळण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू आणि बॅटचा कोणत्याच प्रकारचा संबंध आलेला नाही. चेंडू जातो सरळ विकेट किपरच्या ग्लोव्स मध्ये. निर्धाव चेंडूची सांगता होते. संघाची धावसंख्या स्थिर आलेली. संघाची धावसंख्या झाली होती 29. पुढील चेंडू पंचांनी हात पसरवले. उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू होता. पंचांनी खराब दर्शवलेला. धावसंख्या वाढते. अवांतर धावसंख्या झाली होती 2 आणि संघाची धावसंख्या झाली होती 30.
30 धावा आतापर्यंत धावफलकावर लागलेल्या आहेत. तिसरी षटक प्रगतीपथावर. हो पुन्हा एकदा चांगला चेंडू होता, यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता. सॉरी, पुन्हा एकदा तुमच्या बाहेर जाणारा चेंडू. पंचांनी पुन्हा एकदा आपला हात फैलावला. धावसंख्या वाढते, अवांतर धावसंख्येने संघाची धावसंख्या पुन्हा एकदा वाढते. अवांतर धावसंख्या झाली ती 2 आणि संघाची एकूण धावसंख्या झाली ती 31. खराब अशी गोलंदाजी गौतम याच्याकडून पाहायला मिळते. लगातार 2 गोल चेंडू त्यांनी वाईट टाकलेले आहेत. संघाच्या धावेमध्ये जी विकेटची सुद्धा मिळते. दिलेला चेंडू एक धाव सहजरित्या पूर्ण केलेला. दुसरी धाव घेण्याचा कोणताच प्रयत्न नाहीये. एका धावाने समाधान मानावं लागेल. संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या जमली होती 32 धावा झालेल्या आहेत रंजन संघाच्या. तिसरी षटक प्रगतीपथावर असताना पुढील चेंडू पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज गौतम. चांगल्या प्रकारे टोललेला चेंडू पाहूया. झेल बहादूर झेल आणू शकता, परंतु चेंडू 2 धावा सहजरित्या फलंदाजांनी पूर्ण केले. धावसंख्या वाढते. नो मॅन डिफेन्स मध्ये चेंडू पडलेला होता. या 2 धावांनी संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली होती 39 धावा झालेल्या आहेत. नो मॅन लँडिंग मध्ये चेंडू होत आहे. धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झाली 39 आणि चेंडू आतापर्यंत शिल्लक आहेत. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. तिसऱ्या षटकातील एक चेंडू शिल्लक. हो उत्कृष्ट शॉट फ्रंट फुटवरून केलेला शॉट मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये सरळ षटकार. धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झाली होती 45 धावा झाल्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर. चांगली अशी फलंदाजी करता येते रंजन संघ, कारण प्रति षटकामध्ये 15 धावा इथे जमवताना दिसतोय तो रंजन संघ. 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 45. निखिल जाधव कुठे असतील त्याला विनंती करतो कृपया करून कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचा. निखिल जाधव. तीन षटकांचा खेळ संपला. 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली होती 45. पहिल्या षटकामध्ये 11 धावा खर्च केला होता गोलंदाज गौतम याने. दुसऱ्या षटकामध्ये नितीन याने 18 धावा खर्च केला होता आणि तिसऱ्या षटकामध्ये परत गौतम याने 16 धावा. म्हणजे गौतम याचं गोलंदाजीचं विश्लेषण पाहायला गेलं तर 27 धावा 2 षटकामध्ये दिलेल्या त्या गोलंदाजाने. नवीन गोलंदाज आपल्या गोलंदाजी मार्कवर येतोय तो रितेश. स्ट्राईकला खेळतोय तो वैभव. स्ट्राईकला खेळतोय तो अक्षय. पहिला चांगली अशी वैभव स्ट्राईक. बाईच्या स्वरूपात 22 ना आणि 22च्या स्वरूपात मिळालेली 1 धाव आणि या 1 धावेने संघाची धावसंख्या कुठेतरी वाढते. संघाची धावसंख्या झाली होती
46 धावा झालेल्या. पहिल्याच चेंडू अतिशय चांगली अशी गोलंदाज करतो, पण विकेट किपर त्याला काही साथ देत नाही. एकेरी दुहेरी धावा या कुठेतरी वाचवायला लागतील, कारण नंतर विचार केल्यानंतर ज्यावेळेस मॅच संपते त्यावेळेस माणूस विचार करत घरी जातो की बाबा ह्या धाव वाचवली असती, ती धाव वाचवली असते. पण क्रिकेट अनिश्चिततेचा खेळ म्हणतात, नंतर काय नाही. आणि हा नक्कीच मला तरी वाटतंय षटकार, अतिशय उत्कृष्ट षटकार. पंच इथं दर्शवतात. षटकार 6 धावेने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झाली ती 52 धावा धाव फलकावर लागलेल्या आहेत. थोडा महागडा असं गोलंदाजी करतो रितेश. पहिल्या चेंडूमध्ये 1 धाव आणि दुसऱ्या चेंडूमध्ये अक्षय हा फलंदाजी चांगली अशी फलंदाजी करताना दिसतोय. 15 धावेवर अक्षय हा व्यक्ती खेळतोय. पाहूया पुढील चेंडू. रितेश याचा कशा प्रकारे अक्षय त्याचा समाचार घेत आहे. पुढील येणारं काळ असतं. पुन्हा एकदा अतिशय उत्कृष्टपणे तटवला चेंडू. पुन्हा एकदा षटकार. 2 चेंडूमध्ये लगातार 2 षटकार मारले अक्षर या फलंदाजाने. चांगली अशी फलंदाजी करताना दिसतोय रंजन संघ. रंजन संघ चांगली अशी फलंदाजी करताना दिसतोय. रंजन संघाचे पॅकर्स मला इथे दिसत नाहीयेत. प्रमोद पाटील सर इथे मला दिसत नाहीयेत. त्यांचं देखील मी MTCच्या माध्यमातून आणि या आयोजनाच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करतो. रंजनचे प्रमोद पाटील. कुठे 58 धावा धाव लागले आहेत आणि चेंडू चालले 3. पाहूया पुढील चेंडू. हा चेंडू डाव्या यष्टांचा बाहेर जाणारा चेंडू पंचांनी खरं दर्शवलेला आहे. संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झालेली आहे ती 59 धावा तब्बल धावपर करावं लागल्या. चांगली अशी सुरुवात पाहायला मिळते ती रंजन संघाकडून. उत्कृष्ट अशी फलंदाजी पाहायला मिळते अक्षय या फलंदाजाकडून. लगातार 3 षटकार, आता 3 षटकार मारून 21 धावांवर खेळतोय फलंदाज अक्षय. हा चेंडू पुन्हा एकदा डाव्या यष्टींच्या बाहेर जाणारा चेंडू पंचांनी पुन्हा एकदा खराब दर्शवला. धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झाली ती 60 धावा तब्बल धावसंख्येवर लागलेल्या आहेत. 3 चेंडू आतापर्यंत फेकून झालेले आहेत. संघाची धावसंख्या झाली ती 60. आणि पुन्हा एकदा चौकार. चांगली अशी फलंदाजी करताना पाहायला मिळतो इथे रंजन संघाचा अक्षय हा फलंदाज. एक निखिल जाधव कुठं असेल त्यांनी कृपया करून कॉमेंट बॉक्स मध्ये येण्याची कृपा करावी. पाहूया पुढील चेंडू. हो, अतिशय उत्कृष्ट चेंडू. निर्धाव चेंडू जातो. मला वाटलं पंचगुण वळलेले होते असं वाटत होतं कुठेतरी वाईट जाईल, परंतु गोलंदाजाला कुठेतरी आधार मिळाला. एक पहिला चेंडू त्यांच्याकडून बॅट मिळालेला आतापर्यंत. स्लोअर डिलिव्हरीचा वापर करतोय आणि मला तर वाटतं षटक संपलंय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 64. 19 धावा दिलेल्या आहेत. माझे साथी स्कोरर कुणाल जाधव, केतन मुंडे मला सांगतात 19 धावा या फलंदाजांनी दिलेल्या आहेत. या 19 धावाच्या मोबदल्यात संघाची धावसंख्या झाली होती 64 धावा. धावपट करावं लागलेल्या तब्बल 64 धावा. म्हणजे आधीचा जो सामना झाला होता, पहिला सामना झालेला होता पेठ आणि चिंचपाडा, याच्यामध्ये चिंचपाडा संघाने तब्बल 82 धावा इथे कुठून काढल्या. म्हणजे हायेस्ट स्कोर आपल्या ग्राउंडवरचा होता. तो स्कोर कुठेतरी पार करतोय का ते पाहणं गरजेचं आहे रंजन संघाला. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज
विलिंद पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. निश्चितच एक मोठी जबाबदारी आहे विलिंदवर. कुठेतरी आपल्या संघाला सामना जिंकायचा असेल तर 5 ते 6 धावा स्लॉकच्या षटकामध्ये नक्कीच द्यावे लागतील. जर ह्या षटकामध्ये कमीत कमी 20 ते 22 धावा धावून काढल्या किंवा काढण्यात यशस्वी झाले रंजन संघ तर निश्चितच एक आणखी सुस्थितीत पोहोचेल रंजन संघ. सलामीला खेळतो तो वैभव आणि नॉन स्ट्राईकला अक्षय तडाखेबंद फलंदाज इथे पाहायला मिळते रंजन संघाचा. झेल बाद होण्याचं केलं होतं पण झेल कुठेतरी कमजोर फिल्डिंग इथे पाहायला मिळते. ते कामत सॉरी खांदा संघाची 2 धाव पडून गेला. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न इथे होतोय आणि निश्चितच फलंदाज बाद येतोय. इथे 2 धावा पडून गेला. तिसरी धाव घेण्याची कोणतीच गरज नव्हती पण थोडी खराब रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही फलंदाजांमध्ये आणि 2 धावा पूर्ण करून संघाची धावसंख्या एक फलंदाज मात्र बाद येतो. या 2 धाव्याने 66 धावा धावफल करू लागले आहेत आणि फलंदाज वैभव हा तंबूचा रस्ता पकडतोय आणि त्याच्या बदल्यात नवीन फलंदाज चाललाय तो प्रत्येक. प्रत्येक हा फलंदाजी मार्गावर फलंदाजी करण्यासाठी गेलेला आहे. अतिशय उत्कृष्ट चेंडू, निर्धाव चेंडू. अक्षयाला काही चेंडू समजलेला नाहीये. षटकार आणि चौकारांच्या अटीबाजी करण्याच्या नादात कुठेतरी फलंदाज चुकतोय आणि चेंडू सरळ विकेट किपरच्या ग्लाव्जमध्ये जाऊन स्थिर होत आहे. धावसंख्या स्थिर. संघाची धावसंख्या आतापर्यंत आहे ती 66 धावा धावफल करू लागलेल्या आहेत. पाहूया पुढील चेंडू पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज होतो. अक्षय नावाजलेला फलंदाज अतिशय उत्कृष्ट फलंदाजी करताना दिसतोय इथे. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. अक्षय कुठेतरी चुकी करते की एकेरी देवरी धावा घेऊन पण धावपलकर वाढतात पण षटकार आणि चौकारांचा मोह काय अक्षयला आवडता आलेला नाही आणि त्याच नादात 2 चेंडू निर्धाव निघालेले आहेत. 2 चेंडू आतापर्यंत निर्धाव टाकण्यात यश आलेलं आहे गोलंदाजाला. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचा चेंडू. मी म्हटलं होतं की गोलंदाजीला कुठेतरी गोलंदाजी चांगली करावी लागेल आणि त्याचनुसार गोलंदाज करतोय गोलंदाज. 3 चेंडू लगातार डॉट काढण्यात यश आलेलं आहे आणि धावसंख्या अजूनपर्यंत स्थिरावलेली. मी म्हटलं होतं की 82 धावांचं टार्गेट इथं होता ठेवला होता चिंचपाडा संघाने. ते टार्गेट कुठेतरी पार करेल का या हेतूने रंजन संघ वाटचाल करताना दिसत होता पण त्या वाटचालीला कुठेतरी लगाम घालण्यात यश आलेलं आहे ते खांदा संघाला. आतापर्यंत 3 चेंडू डॉट निघालेले आहेत शेवटच्या षटकामधील. फुलटॉस चेंडू आणि हा षटकार. अक्षय स्कोर झालेला आहे 72 धावा धावफल करू लागलेले चेंडू झालेले आहेत ते 5 चेंडू झालेले आहेत. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. एक धाव पूर्ण. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. 2 धावा पूर्ण केले. तिसरी धावा घेण्याचा कोणताच तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतो. 3 धावा धावून काढलेल्या आहेत. चांगली रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही फलंदाजांमध्ये आणि या 3 धावेने संघाची धावसंख्या 75 धावा झालेल्या आणि 76 धावांचं एक मोठं टार्गेट इथे रंजन संघाने ठेवलेलं होतं खांदा संघापुढे. अक्षय हा वैयक्तिक 32 धावांवर नाबाद 33 धावांवरती अक्षय नाबाद राहिले. चांगली अशी फलंदाजी अक्षय या फलंदाजाकडून इथे पाहायला मिळालेली होती. अक्षय या फलंदाजाकडून पाणी घेऊन जा पाणी घेऊन जा.
बॉटल अंपायरने घेतली दुसरं बघ दे दुसरं 1 मिनिटाचं पाण्याची बॉटल नाही का ग्लास होते बघ ग्लास इथं तो माहिती देवदास आला देवदास इकडे इकडे मग ते ग्लास होते बघ इकडे इकडे शहात्तर धावांचं मोठं टार्गेट ठेवलेलं आहे ते खांदा संघापुढे. खांदा संघाला निश्चितच हा सामना जिंकायचा असेल तर एक मोठी खेळी करावी लागेल, कुठेतरी जिम्मेदारी घ्यावी लागेल फलंदाजांना आणि त्यानुसार फलंदाजी करावी लागेल. खांदा संघाला हा सामना जिंकायचा असेल तर मी 76 धावांचा एक मोठासा टार्गेट इथे ठेवलेला आहे ते खांदा संघापुढे. रंजन संघाने प्रथम फलंदाजी करताना उशीर आलेल्या प्रेक्षकांसाठी सांगतो हा सामना जो चालू आहे तो खांदा वर्सेस रंजन यांच्या दरम्यान चालू असलेला सामना. त्याच्यामध्ये खांदा संघाने प्रथम टॉस जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. फलंदाजीसाठी आमंत्रित केलेलं होतं रंजन संघाने. रंजन संघाने त्या दरम्यान 76 तब्बल 75 धावा कुठून काढल्यात आणि 76 धावांचं एक मोठं लक्ष इथे ठेवलेलं आहे ते खांदा संघापुढे. बॉल दे बॉल दे शाल धरून घेऊन असं बसलो बॉल घे बॉल घे दादाला पटा माताला पडा होईल कोणच नाही माता मी तरी इथं पण कोण नाही इथं कोणच नाही ना कॉमेंट्रीला पण कोण नाही गाडी पण नाही कोणाला कॉमेंट्री पण कोण नाही तिला सांग सोडायला बंटीला कुठं बघ त्यांचा बंटीला करेल थांब जरा तुम्ही कॉमेंट्री करतो. पहिला चेंडू पाहूया. हा चेंडू मला तर वाटतं डाव्या स्टंपच्या बाहेर निघणारा चेंडू पंचांनी खराब दर्शवलेला आहे. वाईडच्या स्वरूपात सुरुवात होतो. पहिल्या चेंडूवर खराब चेंडू 1 धाव मिळते. एक धाव झालेली आहे. स्ट्राईकला गेलतो तो अंकेश आणि नॉन स्ट्राईकला गेलतो तो नितीन. आशिष गोलंदाजी मार्कवर गोलंदाजी करताना दिसतो तो रंजन संघाकडून. एक मोठं टार्गेट इथे सेट केलेलं आहे. 76 धावा जिंकण्यासाठी खर्च केलेला आहेत त्या खांदा संघाने रंजन संघाला. 30 यार्ड सर्कल मध्ये स्क्वेअर लेग पंचांच्या दिशेने घेऊन काढलेला चेंडू 1 धाव मिळते. या एका धावाने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या गेली 2. पहिला चेंडू हा खराब चेंडू होता. दुसऱ्या चेंडूवरती 1 धाव मिळाली आहे. या एका धावाने संघाची धावसंख्या 2 धावा झालेल्या आहेत. निश्चितच रंजन संघाकडे तरी समाधान असेल कारण एकेर 2 धावा 2
काहीही फरक पडणार नाहीये त्यांना, पण खांदा संघाला कुठेतरी मोठी अपेक्षा आहे आपल्या फलंदाजांकडून. मोठी धावसंख्या त्यांना उभारायची आहे, त्याप्रमाणे त्यांना नक्कीच फलंदाजी करावी लागेल. यॉर्कर लाईन पद्धतीचा चेंडू त्या क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र ज्याला म्हणतात त्या ब्रह्मास्त्राचा उपयोग करून एक धाव सहजरित्या पूर्ण केलेली आहे फलंदाजाने. सन्मानपूर्वक खेळून काढलेला आहे चेंडू लॉंग सेमी मिडॉनच्या दिशेने आणि या एकी धावेने संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती 3 धावा आतापर्यंत धावपलकार लागलेल्या आहेत. उर्वरित चेंडू झालेले ते 2 चेंडू. पहिला चेंडू खराब, दुसऱ्या चेंडूवर 1 धावा आणि तिसऱ्या चेंडूवरती 1 धावा. अशा प्रकारे 3 चेंडूवरती 3 धावा आतापर्यंत 2 चेंडूवरती मिळतो यश आलेलं आहे. चांगल्या प्रकारे तटवलेला चेंडू मिड विकेटच्या दिशेने 1 धाव सहजरित्या पूर्ण केलेली आहे. दुसरी धाव घेण्याचा कोणताच प्रयत्न नाहीये. नक्कीच म्हणेन मी जर रेंजन संघ हा चांगल्या स्थितीत आहे, कारण सामना जर जिंकायचा असेल खांदा संघाला तर निश्चितच षटकार आणि चौकारांची आतिषबाजी इथे करावी लागेल, पण ते होताना इथं काही दिसत नाहीये. षटकार आणि चौकारांच्या आतापर्यंत अपेक्षा आहे फलंदाजांकडून, कारण ओपनिंगला गेलेले फलंदाज अजूनपर्यंत षटकार किंवा चौकार मारू शकलेले नाहीयेत. पुन्हा एकदा यॉर्कर लाईन पद्धतीचा चेंडू 1 धाव पूर्ण केलेली आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न कोणताच होत नाहीये. 1 धावावरती समाधान. धाव संख्या झाली आहे ती 5 धावा धावपलकावर लागलेल्या आहेत. पाच धावा धावपलकावर लागलेल्या आहेत. पुढील चेंडू एकदा खेळण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज फलंदाज. प्रत्येक चेंडू आतापर्यंत पाहिला, प्रत्येक चेंडू हा यॉर्कर लाईन पद्धतीचा चेंडू आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे गटवलेला चेंडू आणि हा षटकार. पहिला षटकार इथे निघतोय तो अंकुश या फलंदाजाच्या फलंदाजीकडून. धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झाली आहे ती 11 धावपलकार लागलेले आहेत आतापर्यंत. अकरा धावपलकार लागलेले आहेत. आशिष या गोलंदाजाने चांगली अशी गोलंदाजी केली अशी म्हणावी लागेल, कारण पहिले 5 चेंडू अतिशय उत्कृष्ट पण टाकले होते. शेवटच्या चेंडूवरती षटकार मारण्यात यशस्वी झालेला होता फलंदाज अंकेश. आता मात्र स्ट्राईकला खेळतोय तो नितीन आणि नॉन स्ट्राईकला आहे तो अंकेश. अंकेश वैयक्तिक 8 धावसंख्येवर खेळतोय आणि नवीन गोलंदाजी मार्कवर आलेला आहे तो प्रणव. ज्या प्रणव याने चांगली अशी फलंदाजी केली होती तोच प्रणव आता गोलंदाजी मार्कवर गोलंदाजी करताना दिसतोय. प्रणव पाहूया आपल्या संघाला किती धावांपर्यंत रोखण्याचे धाव यशस्वी होते ते पाहूया. समोर फलंदाज नितीन. फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. कार्पेट पद्धतीने केलेला शॉट. 1 धाव पूर्ण केलेला. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय, परंतु दोन्ही फलंदाजांना एकमेकांना नकारात्मक इशारा. चांगली रनिंग बिटवीन द विकेट. पाहिलं की थ्रो होतोय आणि एकच धावावर समाधान. या एका धावाने संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या झाली होती 12. तब्बल 12 धावा धावपलकावर लागलेल्या आहेत. पुढील चेंडू प्रणव याचा आणि हा षटकार आणि नो चेंडू. पंचांनी नो घोषित केलेला म्हणजे निश्चितच फ्री हिट आहे याच्यावर. 19 धावा धावपलकावर लागल्यात. पहिला जो गोलंदाज होता त्याने चांगली अशी गोलंदाजी केली होती, पण दुसरा गोलंदाज कुठेतरी थोडा महागडा ठरत चाललाय. तो डोकेदुखी वाढवत चाललाय तो रेंजन संघाची. रेहान पाटील इथे आलेले आहेत. त्यांचं मी जय हनुमान क्रिकेट संघ कोळखे यांच्यातर्फे हार्दिक स्वागत करतो आणि मला विनंती करतो कृपया करून पायऱ्यांमध्ये येऊन बसावं.
आपला आसन ग्रहण करावं रोहन राजेंद्र पाटील. हा सुद्धा फुलटो चेंडू, पाहूया चेंडूवर काय होतोय तो, आणि निश्चितच षटकार. खूप महागडी अशी गोलंदाजी होते रंजन संघाकडून. पहिल्या गोलंदाजांनी चांगली गोलंदाजी केली होती, पण दुसरा गोलंदाज कुठेतरी महाग ठरतो. मी निखिल जाधव यांना विनंती करतो, कृपया करून किती आपल्या बरोबर होते. निखिल जाधव यांना विनंती करतो, कृपया करून कमेंट बॉक्स मध्ये यायचं आहे. यापुढील समालोचन करतील माझे साथी कॉमेंटेटर निखिल जाधव. षटकार हॅट्रिकसाठी उंबरठ्यावरती असणार फलंदाज. यावेळचा चेंडू लेफ्ट केला जातो, हवाईला चेंडूने समोर घेतले आणि मोठा प्रहार. यावेळेस प्रेक्षक बनला दर्शक. चेंडू गेला सीमाभर. 6 धावांसाठी दणदणीत षटकार. 6 धावांच्या मदतीने डावफलक घालते. डावफलकावरती धावा लागत. लॉस ऑफ 0 विकेट इन 31 रन्स. 0 या अंकावरती गडी बाद आणि 31 धावा डावफलकावरती लागल्यात. मित्रांनो आपण पाहतो 70 धावांचा पाठलाग करत असताना फलंदाजी वैयक्तिक अंकेश खेळते 26 या अंकावरती. अतिशय उत्कृष्ट फलंदाजी. गुड बॅटिंग मॅन फ्रॉम खांडा. येणारी 21 चेंडू आणि 50 धावांचा पल्ला गाठावा लागेल. धावफलकावरती धावा लागल्यात 31 धावा. पंचांच्या उजव्या बाजूकडून गोलंदाज तयार. यावेळचा चेंडू लोअर फील्ड टॉस पद्धतीचा चेंडू. चेंडूला खेळून काढले जाते. अचूक क्षेत्ररक्षण. यस सर्टिफिकेशन नॉट आउट. इतर मात्र अंकितच्या बारीचा खेळ संपुष्टात. अंकित ॲज अ बॅक टू पवेलियन इन 26 या अंकावरती फलंदाज बाद होते. अंकेश पहिला इथून मोठा नासा करायला लागलाय. ते म्हणजे गोलंदाजी करत असताना गोलंदाज प्रणवच्या खात्यावरती अतिशय सुरेख प्रकारची गोलंदाजी असेल. मी तर म्हणेन या षटकामधून 4 चेंडू फेकी केल्यात आणि 4 चेंडूंच्या मागे सलग 20 धावा खर्च केल्यात. कुठेतरी मागडा ठरतो गोलंदाज. जर पाहिला या खेळपट्टीचा विचार केला तर खेळपट्टी पूर्णपणे आजच्या दिवसामध्ये फलंदाजांना लाभलेली आहे आणि ती फलंदाजी अंकितच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आता गुड बॅटिंग मॅन फ्रॉम खांडा अंकेश. गोलंदाजी मार्कर. यावेळचा चेंडू लेफ्ट केला जातो. चेंडूने सफर घेतले लांगांच्या डोक्यावरून. मोठा प्रहार बिग हिट. चेंडू जातो सरळ 6 धावांसाठी. 6 धावांनी धावफलक घालतो. धावफलकावरती धावा लागल्यात. लॉस ऑफ 1 विकेट इन 37 रन्स. म्हणजेच आपण पाहायला गेलो तर 37 धावा धावफलकावरती लाभल्यात. एक गडी बाद 37 असे द्वितीय सत्र मार्गस्थ असताना धावफलकावरती धावा लाभल्यात. 37 धावा धावफलकावरती लाभल्यात. एक गडी बाद 37 अशी शांत सुरुवात द्वितीय सत्र मार्गस्थ असताना. यावेळेस संघाचं संघनायक कोणत्या प्रकारचं कानमंत्र देऊ इच्छितो या गोलंदाजाला आणि निश्चितच कानमंत्राची गरज असणार कारण की 4 षटकारांचा मार खाल्लाय. तब्बल त्याच्यामध्ये एक 9 चेंडू फेकी केलाय. गोलंदाजी मार्कर. गोलंदाज तयार. प्रणव मॅन फ्रॉम रेंजन. लाईव्ह टेलिकास्टिंग कडून गोलंदाजीसाठी सज्ज. पंचांच्या बाजूकडून यावेळचा चेंडू लेफ्ट करण्याचा प्रयत्न. निष्ठानिक्षक यष्टीरक्षक चेंडू खाली आलता. यावेळेस क्रिकेट मधला एक तंत्र सुटलेला आहे. म्हणजेच क्रिकेटचा खेळ असं पकडा झेल आणि जिंका क्रिकेटचा खेळ. यावेळेस तंत्र चुकला आणि एक चोलटी धाव जोडली गेली आणि या एकेरी धावाने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 1 विकेट इन 38 रन्स. 38 धावा धावफलकावरती लाभल्यात. एकदा 38 अशी शांत सुरुवात. येणारी चेंडू शेष असणार 18 आणि 27 धावांची गरज असणार. एक षटकामध्ये 27 धावा खर्च करत तब्बल एक गडी बाद करण्यात यश आलं. ते म्हणजे गोलंदाज प्रणव याला.
धावफलकावरती धावा लागेल 38 धावा. येणारे चेंडू शेष असणार 18 आणि 39 धावांची गरज असणार. पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या 11 धावा. तदनंतरच्या षटकामध्ये 27 धावा घोटल्या आणि अशा तऱ्हेने 38 धावा धावफलकावरती लाभल्या. 2 षटकांचा खेळ संपला द्वितीय सत्रामधला. पहिल्या फेरीतील शेवटचा सामना रेंजन बीवी पक्ष खांदा या 2 संघांच्या दरम्यान. येणारे 18 चेंडू 39 धावांची गरज असणार. येणारे 18 चेंडू आणि 39 धावांची गरज. स्ट्रायकर एंडला खेळणार फलंदाज नितीन, नॉन स्ट्रायकर एंडला गौतम. अशी जोडी मैदानामध्ये असताना अचूक प्रकारचे गुणलेखक केतन मुंडे आणि कुणाल जाधव यांच्या मार्गस्थ आपल्याला एक सुवर्ण संधी असेल. यावेळेस ऑप्टिकवर येऊन केल्याचा प्रयत्न. स्वागत केलं जातं समालोचन कक्षाचं. सरळ वन बाउंड स्क्वेअर लेगच्या डोक्यावर सीमाबाद चौकार. या 4 धावांच्या मदतीने धावफलक घालतोय. धावफलकावरती धावा लाभत. लॉस ऑफ 1 विकेट इन 42 रन्स. 42 धावा धावफलकावरती लाभल्यात. दुसऱ्या षटकामध्ये आले होते 38 धावा. 38 धावा लाभल्या होत्या. तदनंतरच्या पहिल्या चेंडूवरती सुरेख फटका. गोलंदाज आशिषच्या पहिल्या चेंडूवरती लावलेली मोहर आणि 4 धावांच्या मोहरेने धावफलक घालतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 1 विकेट इन 42 रन्स. 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये 42 या अंकावर खेळतोय धाकटा कांदा संघ. मोठा कांदा संघ यावेळेस पंचांच्या डाव्या बाजूकडून फास्ट डिलिव्हरी. चेंडू गुडलाईन स्पॉटवर आदळला आणि सर्व यष्टीरक्षकाच्या हातात सामावला झाला आणि इथून निर्धाव चेंडूची सांगता होते. 1 निर्धाव चेंडू जोडला जातोय. धावफलक स्थिरावलेला दुहेरी अंकामध्ये 1 गडी बाद 42 धावेवरती. पंचांच्या डाव्या बाजूकडून पुन्हा एकदा गोलंदाज तयार. आशिष कमबॅक केलं मित्र म्हणेल. पहिल्या चेंडूवरती चौकार काढला होता. त्यानंतरचा चेंडू गुंडे स्पॉटवरती आदळला आणि सरळ इथून निर्धाव चेंडूची सांगता झाली पंचांच्या डाव्या बाजूकडून. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. स्क्वेअर लेग जवळ क्षेत्ररक्षक येणार. चेंडू सरळ आमच्या पायाखाली सीमापार चौकार. दणदणीत चौकार आणि या 4 धावांच्या मदतीने धावफलक घालतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 1 विकेट इन 46 रन. येणारे 15 चेंडू आणि 31 धावांची गरज असणार. कशा प्रकारे वाटचाल करावी लागेल गोलंदाजाला आणि कितपत योग्य गोलंदाजीवरती धावा रोखून ठेवणं हे गरजेचं असणार. एकाच दुसरा निर्धाव चेंडू सामन्यापासून विलंबित करू शकतो, परंतु एकाच दुसरा मोठा फटका जेवढ्या जवळ सामना चाललाय तेवढ्या जवळ सामन्यात जाऊ शकतो कांदा संघ. परंतु रोहिंजन संघाच्या गोलंदाजीचा सुद्धा प्रशंसा करावी लागेल. एकाच दुसरा निर्धाव चेंडू जर टाकला तर इथून मात्र सामन्याला वळण मिळू शकतं, कलाटणी मिळू शकते. यावेळचा चेंडू जर चेंडूचा विचार केला तर वेगवानरित्या फेकलेला चेंडू आणि इथून निर्धाव चेंडूची सांगता. निर्धाव चेंडूच्या सहाय्याने धावफलक स्थिरावलेला. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 1 विकेट इन 46 रन्स. म्हणजेच येणारे चेंडू असणार 14 आणि 31 धावांची गरज. 45 धावांवरती पोहोचलाय तो 46 धावांवरती पोहोचलाय. येणारे 14 चेंडू आणि 30 धावांची गरज. स्ट्रायकर एंडला फलंदाज नितीन, नॉन स्ट्रायकर एंडला गौतम. यावेळेचा चेंडू ऑफस्टिकवर येऊन खेळण्याचा प्रयत्न. चेंडू गडीमध्ये खेळतोय. तत्पूर्वी एकेरी धाव पूर्ण आणि एका धावेच्या मदतीने धावफलक घालतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात 47. म्हणजेच शेष असणार 13 चेंडू. 1 to go समीकरण या षटकातील. 1 चेंडूचा खेळ बाकी असणाऱ्या षटकातील. तत्पूर्वी धावफलकावरती धावा आल्यात 47 धावा. लॉस ऑफ 1 विकेट इन 47 रन्स. पंचांच्या डाव्या बाजूकडून गोलंदाजी करत असताना कमबॅक करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो गोलंदाज आशिष, परंतु कुठेतरी थोडस मोठ्या फटक्यांची गरज असणार ती म्हणजे खांदा संघाला. एकाच दुसरा मोठा फटका येऊ शकतो का या चेंडूवरती हे पाहणं नक्कीच गरजेचं असणार. यंग टॅलेंट गौतम स्ट्रायकर एंडला तर नॉन स्ट्रायकर एंडला. यावेळचा चेंडू बॅटची कडा. यष्टी रक्षक आपलं काम चोख बजावतोय. नो डाऊट यस सर्टिफिकेशन. इथून दुसऱ्या क्रमांकाचा फलंदाज बाद. दुसऱ्या क्रमांकाचा फलंदाज बॅक टू पवेलियन. तिसरा फलंदाज मैदानामध्ये दाखल होताना दिसतोय.
मैदानामध्ये पाण्याची पूर्तता करायची. सेकंड डाऊनच्या फलंदाज मैदानामध्ये दाखल होताना दिसते विलिंद धुंद्रेकर मॅन फ्रॉम कांदा. आपण पाहतोय सुरेख प्रकारचा सामना आजच्या दिवसातील या शृंखलेतील पहिल्या फेरीतील चौथा सामना. रेंजन बी पक्ष कांदा या दोन संघांच्या दरम्यान रंगलेला सामना. आतापर्यंत 3 षटकांचा खेळ संपलाय आणि या 3 षटकांच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लागल्या 47 धावा. येणारी चेंडू शेष असणार 12 आणि गरज असणार 29 धावांची गरज असणार. 12 चेंडू 29 धावा कशा प्रकारे फुटणार. प्रति षटक 14.50च्या सरासरीने धावावं लागेल. ती म्हणजे धाकटा कांदा संघाला 70 धावांचा पाठलाग करत असताना पहिली सलामीची जोडी फोडली. त्यानंतर आता मात्र नितीन अजूनही तट धरून मैदानामध्ये बसलाय. आपण बघतोय नौका फलंदाज गेलाय मैदानामध्ये विलिंद धुंद्रेकर. सांघिक कोट्यातील 4थं आणि वैयक्तिक कोट्यातील पहिलं षटक घेऊन येतो गोलंदाज अक्षय पाटील. आपण बघतोय की येणारे चेंडू शेष असणार 12 आणि 70 धावांचा पाठलाग करत असताना धाकटा कांदा संघ मोठा कांदा संघ धावून पोहोचलाय 47 या अंकावरती आणि येणारे 12 चेंडू आणि 29 धावांची गरज. सामना कशा प्रकारे खुला करू शकतो गोलंदाज हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार की फलंदाजाचा बॅटचा स्पेस खोलतो पुन्हा एकदा. कारण की पूर्णपणे आजच्या दिवसभरात ही खेळपट्टी लागली ती म्हणजे फलंदाजांना आणि मोठे मोठे फटके पाहायला मिळाले. प्रेक्षकांची मने जिंकली फलंदाजांना. परंतु तेवढ्याच ताकदीचा गोलंदाज आपण पाहिला मागच्या सामन्यामध्ये. राजेश पाटील याला P1चं षटक हाताळत असताना 2 धावा खर्च केल्या होत्या. तब्बल 2 गडी बाद केले होते. गोलंदाजी मार्कर गोलंदाज तयार अक्षय पाटील मॅन फ्रॉम रेंजन. यावेळचा चेंडू गोल्डन स्पॉटवरती चेंडू अदलला आणि चेंडू सरळ इथून फलंदाज बाद. फलंदाज मैदानाच्या बाहेर. नितीन ज्याच्याकडे फायर होतं तो फायरचा फलंदाज बाहेर झालाय. म्हणजे ज्याची बॅटचा स्पेस चालत होता तो फलंदाजाला बॅट टू बॉल केलाय. निश्चितच मी तर म्हणेल कमबॅक असेल वळण असेल सामन्याला. 14.50च्या सरासरीने प्रतिषटक धावावं लागेल ते म्हणजे. आणि आता उरले 5 चेंडू या षटकातील आणि पुढचं षटक आपण पाहतो 11 चेंडू 29 धावांची गरज असताना मैदानामधून बाहेर होते नितीन नावाचं वादळ. यावेळेस मैदानाच्या बाहेर पहिल्या चेंडूवरती यश प्राप्त केलंय ते म्हणजे रेंजन संघाचा गोलंदाज अक्षय पाटीलला. आज अ गुड बॉलिंग मॅन फ्रॉम रेंजन अक्षय पाटील. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. तर डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये जाताना दिसतोय. दाखल झालाय हरेश. स्ट्रायकर इनला खेळणार प्रथम स्ट्रायकर इनला. गोलंदाजीच्या भैरवती गोलंदाज अक्षय पाटील तयार. तर फलंदाजीसाठी हरेश तयार. यावेळेस फ्रंट फुटला येऊन खेळण्याचा प्रयत्न यष्टीरक्षक चुकलाय. परंतु इतक्या मात्र दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून एक चोलटी धाव जोडली जाते आणि या एकेरी धावेने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लागल्यात 48 धावा. म्हणजे येणारे चेंडू शेष असणार 10 आणि जिंकण्यासाठी 28 धावांची गरज असणार. जे आव्हान होतं 14.50च्या सरासरीने धावावं लागणार होतं. यावेळेचा चेंडू 5ची काढा घेतला. चेंडू यष्टीरक्षकाच्या हातात सांभाळला जातो आणि इथून मात्र आपण पाहतो 4थ्या क्रमांकाचा फलंदाज मैदानाच्या बाहेर. आता बॅक टू पॅव्हिलियन विलिंद धुंद्रेकर मॅन फ्रॉम कांदा. 1 बॉल 0 रन्स. 0 या अंकावरती फलंदाज बाद होते. बेलवली संघाचा संघनायक आपण इथे उपस्थित व्हायचं. त्वरित सामना होणार आहे आपला दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना बेलवली विपक्ष या दोन संघांच्या दरम्यान. जो संघ दुसऱ्या फेरीसाठी झुंज देण्यासाठी बाहेर निघेल त्या संघाची आपली लढत होईल.
निश्चितच 77 धावांचा पाठलाग करत असताना कुठेतरी मागे ठरतोय तो म्हणजे धाकटा खांडा संघ. आपण विचार केला या खांडा संघाचा तर पहिल्या 2 षटकामध्ये एक बहारदार फलंदाजी करण्याचा प्रयत्न केला होता आणि ती बहारदार फलंदाजी करत असताना असं वाटलं असतं प्रेक्षकांना की सामना सहजरित्या खुलं करू शकतात ते म्हणजे नितीन आणि अंकेश. परंतु ही सलामीची जोडी आता मैदानाच्या बाहेर झालेली आहे. कशा प्रकारची फलंदाजी होते फॅशन क्रिकेटमधले ऑप्टिकवर येऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा, क्रिकेटमधल्या गणित चुकल्या, तंत्र चुकल्या, पकडा झेल आणि जिंका क्रिकेटचा खेळ हा शस्त्र आहे आणि यावेळेस मात्र शस्त्राचं उल्लंघन केलं ते म्हणजे यष्टिरक्षकानं. सुरेख प्रकारची गोलंदाजी केतन मुंडे यांच्या माध्यमातून आपणास कळवतात की 4 चेंडू फेकी केलेत. यावेळचा चेंडू गोलंदाजाची प्रशंसा करायला घेतली आणि गोलंदाजाने केलेली निराशा. यावेळेस अतिरिक्त धावसंख्येला वाचा फुटते. अतिरिक्त धावफलकावरती धाव जोडली जाते आणि या धावफलक आलते. धावफलकावरती धावा लागत 49 धावा. येणारे चेंडू शीर्ष असणार 8 आणि 27 धावांची गरज. या षटकातील 4 चेंडू अतिशय सुंदर फेकी केले ते म्हणजे गोलंदाज अक्षय पाटीलच्या माध्यमातून. यावेळचा चेंडू खेळपट्टीवरती खेळतोय. इथून निर्धाव चेंडू जोडला जातोय आणि इथून कंडक मानावा लागेल अक्षय पाटीलचा. एक सुरेख गोलंदाजी अक्षय पाटीलच्या माध्यमातून आपण पाहतोय. आता कमबॅक मानावा लागेल. एक सुंदर कमबॅक असेल तो म्हणजे या सामन्यामध्ये रेंजन बी संघाचं. यावेळेस पंचांच्या डाव्या 1-2 समीकरण लास्ट केलं जातं. चेंडूला सफर दिली जाते हवाई हल्ल्यामध्ये मिडांच्या डोक्यावरून दंडनी षटकार. आयोजकांना विनंती असेल चेंडू आणायचा. एक सुंदर फटका पाहायला मिळाला अफलातून क्रिकेट फलंदाजाच्या माध्यमातून आपण पाहतोय. तर धावफलकावरती धावा लागल्यात 55 धावा. अर्धशतक पूर्ण होते संघाचं म्हणजेच येणारे चेंडू 6 आणि 21 धावांचं लक्ष जे पूर्ण अंक होतं 14.50च्या सरासरीने धावायचं होतं प्रति षटक. परंतु आता ते षटक येऊन थापलंय ते म्हणजे सरळ 21 धावांवरती. चेंडूंची फेकी केली अक्षय पाटीलनं. मी तर म्हणेल की या सामन्याला कंडक्ट करायचं काम केलं होतं म्हणजे अक्षय पाटीलनं. शेवटच्या चेंडूवरती जरी षटकार खाल्ला असेल तरी विचार केला तर पहिलं 5 चेंडूंमध्ये 2 धावा खर्च केला आणि तब्बल 2 गडी बाद करण्यात यश आलं. ॲज अ गुड बॉलिंग मॅन फ्रॉम अक्षय पाटील रेंजन बी. चेंडूला खेळून काढलं जाते लॉंग रिझन तितकाचा क्षेत्ररक्षण आणि इथून 2 धावा जोडल्या जातात. तिसऱ्या धावेची कॉलिंग आणि 3 धावा सहजरित्या पूर्ण. जिथे एकेरी धाव होती तिथे 3 धावा जोडल्या गेल्या आणि या 3 धावांच्या मदतीने धावफलक काढला. धावफलकावरती धावा लागल्या 62 धावा
म्हणजे येणारे चेंडू शीर्ष असणार 4 आणि जिंकण्यासाठी 14 धावांची गरज. यावेळचा चेंडू फ्रंट फुटला येऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु व्हेरिएशन्स गोलंदाजीमध्ये बदल आणि त्या बदलाचा परिणाम निर्धाव चेंडूची सांगता आणि इथून मात्र येणारे 3 चेंडू आणि 14 धावांची गरज. 3 चेंडू 14 धावा. लक्ष पाहिलं तर माफक आहे, 2 फटके पाहिजेत, परंतु ते 2 फटके फलंदाजाच्या बॅटमधून येतात का हे पाहणं नक्कीच गरजेचं असणार. का पुन्हा एकदा अक्षय पाटील गोलंदाजीसाठी सज्ज. यावेळचा चेंडू पंचांच्याकडे बोलल्या जातात. अंपायर सिग्नल अवांतर धावसंख्या म्हणजे देणारे चेंडू शीर्ष असणार 3 आणि 13 धावांची गरज. म्हणजे आपण पाहतो सामन्याला जवळ खुला करण्याचा प्रयत्न करणार फलंदाज का तेवढेच. जर सामना इक्वल झाला तर नाणेफेकीच्या आधारावरती सामना विजयी घोषित केला जाईल. सामना बरोबरीने सुटला तर नाणेफेकीच्या आधारावरती सामना विजयी दिला जाईल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. यावेळचा चेंडू बॅटची कडा घेतली जाते. हॅलो, यावेळचा चेंडू बॅटची कडा घेतली जाते. हॅलो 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 आपण बघतोय की येणारा 1 चेंडू आणि 13 धावांची गरज. औपचारिकता राहिले सामन्यामध्ये, औपचारिकता राहिलेली आहे फक्त सामन्यामध्ये. आता जर पाहायला गेलं तर 1 चेंडू आणि 13 धावांची गरज. हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती असणार गोलंदाज प्रतीक. रंजन बी संघाकडून पूर्णपणे कमबॅक असलेल्या गोलंदाजाचा आपण पाहिलं तब्बल 5 चेंडूंचा खेळ केला आणि 8 धावा खर्च केल्या. स्ट्रायकर एंडला फलंदाज हरेश. यावेळचा चेंडूला लॉफ्ट केलं जातं. मिस टायमिंग स्ट्रोक. चेंडू खाली मिडांचं क्षेत्ररक्षक येतं. इथं मात्र जेलभूमीला दान आणि एक सामना विजयी होतोय. रंजन बी संघाचा या सामन्यामध्ये सहभाग घेतल्याबद्दल हार्दिक आभार. तसेच खांडा संघाचा सुद्धा स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल हार्दिक आभार. रंजन संघाचा अक्षय या सामन्याचा सामनावीराचा किताब जातोय. रंजन संघाचा अक्षय प्रतिषटक हाताळत असताना अक्षयाच्या माध्यमातून तब्बल 8 धावा आपल्या वैयक्तिक कोट्यातील प्रतिषटक हाताळत असताना 8 धावा खर्च करत तब्बल 2 गडी बाद केले. त्यानंतर फलंदाजी करत असताना 26 धावांची बहारदार खेळी केली. कमांड स्टेट सेकंड प्राइज या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. अक्षय पाटील यायचं आपण. अरे इथं कॉइन होता काय केला? उन्हात ठेवून खराब केलं पण तुला दिलं नाही.
सामना 4 षटकांचा राहील. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना रंगतोय बेलवली विपक्ष रुईंजन बी संघ या दोन संघांच्या दरम्यान सामना रंगतोय. नाणेफेकीचा कॉल लागला बेलवली संघाच्या बाजूला. तर बेलवली संघाला विनंती करतो की आपण आपला निर्णय अंमलात आणायचा आणि ग्राउंडचा ताबा घ्यायचा. बेलवली संघाला विनंती असेल की आपण आपला निर्णय अंमलात आणायचा आहे. बेलवली संघाला विनंती असेल की आपण त्वरित आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं. एनटीसीच्या माध्यमातून आपल्याला लाईव्ह प्रक्षेपण मिळते. एमटीसीच्या माध्यमातून आपल्याला मॉडर्न टेनिस क्रिकेट यांच्या माध्यमातून आपल्याला लाईव्ह प्रक्षेपण पाहायला मिळते. पंचांना विनंती असेल की आयोजकांना विनंती असेल की मैदानामध्ये चेंडू फेकायचा आहे. मैदानामध्ये चेंडू फेकायचा. तसेच मी रुईंजन बी संघाच्या संघनायकाला विनंती करतो की आपली सलामीची जोडी मैदानामध्ये ट्रॅव्हल करायची. पंचांना विनंती असेल की सामन्याला त्वरित सुरुवात करायची. सुरेख सामना बेलवली विपक्ष रुईंजन बी या दोन संघांच्या दरम्यान रंगणारा सामना. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना. बेलवली संघाला विनंती असेल की आपण आपले क्षेत्ररक्षण त्वरित सजून घ्यायचं. आयोजकांना विनंती असेल की आपले दोन पंच मैदानामध्ये ट्रॅव्हल करायचे, दाखल करायचे. वेज यार इथला वेलकमचा बंद आहे.
बेलवली संघाला विनंती असेल की स्पीड अप करायचंय, सामन्याला सुरुवात करायची आहे. रोहिंजन बी संघाची सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. प्रणव आणि प्रतीक अशी जोडी मैदानामध्ये दाखल झाले. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना रंगतोय. नाणेफेकीचा कॉल लागल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारलंय ते म्हणजे बेलवली संघानं. पंचांना विनंती असेल की त्वरित सामन्याला सुरुवात करायची आहे. धन्यवाद डीजे मास्टर. आपण बघतोय सुरेख प्रकारचा सामना द्वितीय फेरीतील पहिला सामना रंगतोय. अंपायर सिग्नल स्टार्ट द मॅच इन फर्स्ट बॉल फर्स्ट इनिंग. दोन्ही संघाचा 12 प्रतिनिधी अतिथी कक्षामध्ये येणं गरजेचं आहे, नाहीतर आपली नावं सांगता येणार नाही आणि पॅनल्टी दिली जाईल. आपल्याला पॅनल्टीला समोर जावं लागेल. आकाश पाटील यायचं आपण. सांघिक कोटीतील पहिला आणि वैयक्तिक कोटीतील पहिला षटक घेऊन आलाय गोलंदाज अजय. स्ट्रायकर एंडला खेळणार फलंदाज प्रणव. नॉन स्ट्रायकर एंडला प्रतीक. सांघिक कोटीतील पहिला आणि वैयक्तिक कोटीतील पहिला षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कर. गोलंदाज तयार. अजय लाईट टेलिकास्ट एंड कडून गोलंदाजीसाठी सज्ज. यावेळेस ऑफस्टिकवर येऊन खेळण्याचा प्रयत्न करतोय. पहिला चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न आणि पहिली झेल. इथून पहिलं यश गोलंदाज अजयच्या कोट्यामध्ये. पहिली विकेट इथून मोठा आदरा बसतोय रोहिंजन बी संघाला. प्रणव वेच्चा नावाचा प्रणव बॅक टू पवेलियन इन 1 बॉल 0 रन्स. मैदानामध्ये फर्स्ट डाऊनचा फलंदाज दाखल होताना दिसतोय विक्रम पाटील. आपण बघतोय सुरेख प्रकारचा सामना. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आणि पहिलं सत्र प्रगतीपथावरती असताना पहिल्या चेंडूवरती फलंदाज जेलबादच्या स्वरूपामध्ये बाद झालाय. प्रणव कशा प्रकारची फलंदाजी होणार हे पाहणं नक्कीच गरजेचं असणार, कारण की पहिल्या सत्रामध्ये जर धावा आल्या तर गोलंदाजी करण्यामध्ये एक वेगळं आणि सुंदर प्रकारचं मार्गदर्शन पाहायला मिळेल.
अंपायर सिग्नल स्टार्ट द मॅच. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. गोलंदाज अजय. सांघिक कोट्यातील पहिला आणि वैयक्तिक कोट्यातील पहिला षटक हातात असताना पहिल्या चेंडूवरती यश प्राप्त केलंय ते म्हणजे प्रणव सारख्या फलंदाजाला बॅक टू पवेलियन करण्यात यश आलंय. यावेळचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. पंचांकडे दाद. पंच आपल्या दादकडे. फलंदाजाला बॅट करायच्या स्वरूपामध्ये बाद केलं जातं. यावेळेस मात्र झेल टिपली जाते. अचूक झेल टिपली जाते यष्टी रक्षकाच्या माध्यमातून आणि यावेळेस बॅक टू बॅक दुसरा हादरा बसतोय रोहिंजन बी संघाला. फलंदाज विक्रम पाटीलच्या स्वरूपामध्ये. विक्रम पाटील ॲज अ बॅक टू पवेलियन. 1 बॉल 0 रन्स. सेकंड डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये दाखल होताना दिसतोय. फलंदाज वैभव पाटील मैदानामध्ये दाखल होताना दिसतोय. आपण बघतोय सुंदर सामना. द्वितीय फेरीतील दुसरा सामना बेलवली विपक्ष रोहिंजन बी या दोन संघांच्या दरम्यान रंगणारा सामना. एका बाजूला विक्रम आणि प्रणव सारखी जोडी. विक्रम पाटील आणि प्रणव पाटील यावेळेस गलीमध्ये झेल देऊन प्रणव मैदानाच्या बाहेर गेला. त्यानंतर यष्टीरक्षकाच्या हातात बॅटची कडा घेऊन सरळ चेंडू सामावला गेला आणि इथून विक्रमच्या बारीचा अंतर झाला. 2 बाद 0 या अंकावरती पहिलं सत्र प्रगतीपथावरती असताना रोहिंजन संघाची चालू असलेली फलंदाजी कुठेतरी या फलंदाजीला वळण द्यावं लागेल आणि चांगल्या प्रकारच्या फलंदाजीमध्ये कन्व्हर्टर करावं लागेल. यावेळेचा चेंडू लॉफ्ट केला जातो. स्क्वेअर लेग जवळ चेंडू सीमा बार 2 बाउंस चौकार. ॲज अ गुड बॅटिंग मॅन फ्रॉम रोहिंजन बी वैभव. सुरेख प्रकारची फलंदाजी पाहायला मिळाली आणि तितकाच देखणा फटका बॅकफुटला जाऊन स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सलग चेंडूला कट करून दिला. चेंडू गेला 2 बाउंस सीमापार चौकार. या 4 धावांच्या मदतीने रोहिंजन बी संघाचं श्रीगणेशा होतोय. 2 बाद 4 अशी शांत सुरुवात प्रथम सत्र मार्गाचा असताना द्वितीय फेरीतील दुसऱ्या सामन्यामध्ये. यावेळचा चेंडू ऑफस्टिकवर येऊन खेळण्याचा प्रयत्न. इथं मात्र कॉलिंग चुकले परंतु फेकी सुद्धा चुकले आणि इथून सुरक्षितरित्या क्रीजमध्ये फलंदाज वैभव आणि प्रतीक. आणि पाहतोय सुरेख गोलंदाजी मानावी लागेल. 4 चेंडू फेकी केले. 4 धावा खर्च केल्यात परंतु तब्बल 2 गडी बाद केलेत. ॲज अ गुड बॉलिंग मॅन फ्रॉम बेलवली अजय. यावेळचा चेंडू तितका ताकदीचा फटका. शॉर्ट पिच डिलिव्हरी. चेंडूने वळण घेतलं. चेंडू गेला स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सरळ सीमापार चौकार. दणदणीत चौकाराच्या मदतीने धावफलक आलं. धावफलकावरती धावा लाभल्या. लॉस ऑफ 2 विकेट इन 8 रन्स. 1-2 समीकरण. शेवटचा चेंडू शेष असणार तत्पूर्वी यदा गोलंदाजाचा विचार केला. P1चं षटक कसं हाताळतात तर एक सुरेख षटक पाहायला मिळालं गोलंदाज अजयच्या माध्यमातून. यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातो. मोठा फ्रायर. चेंडू सरळ मिडांच्या डोक्यावरून दणदणीत षटकार आणि या 6 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 14 रन्स. 14 धावा धावफलकावरती लाभल्यात 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अतिशय सुरेख प्रकारची फलंदाजी. 2 गडी बाद झाले असताना वैभवाची लाभलेली एक सुवर्ण फलंदाजी आणि त्या फलंदाजीच्या जोरावरती आता रोहिंजन संघ कुठेतरी वर्चस्व गाजवतोय. सांघिक कोट्यातील दुसरा तर वैयक्तिक कोट्यातील पहिले षटक घेऊन आलाय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज
राजेश पाटील मॅनफॉर्म बेलवली. तर स्ट्रायकर एंडला खेळणार फलंदाज प्रतीक, ज्याला प्रथम स्ट्राईक मिळते. सलामीला आलेला प्रतीक नॉन स्ट्राईक एंडवरती होता. अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा चेंडू खेळण्याची संधी मिळाली नाही. आता मिळालेल्या संधीचं कितपत योग्य सोय करतोय हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार, कारण की गरज आहे यावेळेस धावांची आणि स्कोर लेवलमध्ये येण्यासाठी कशा प्रकारची फलंदाजी करावी लागेल हे जाणलं पाहिजे प्रतीकनं, कारण की गरज आहे एक दांडग्या अनुभवाच्या फलंदाजीचा आणि कितपत योग्य फलंदाजी करतोय. कर्णधाराने दाखवलेला विश्वास, आपल्याला टाकलेली सलामीची जोडी कशा प्रकारे बाहेर जाते मैदानाच्या, किती धावांचा डोंगर रचणार बेलवली संघाच्या समोर. बेलवली संघ या पंचक्रोशीतील नावलौकिक संघ म्हणून ज्याला ओळखला जातो. पंचांच्या डाव्या बाजूकडून यावेळचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, चेंडू पॅडवरती आदळला. चेंडू आणि बॅटचा काही संबंध नाही आणि यावेळेस मात्र बाईकच्या स्वरूपामध्ये एकेरी धाव होते. लेग बाईकची एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 15 रन्स. एक चेंडूचा खेळ संपला या षटकातील. एक चेंडूच्या खेळीनंतर 15 धावा जोडल्या गेल्या धावफलकावरती. आपण बघतोय चांगल्या प्रकारची फलंदाजी करतोय. स्ट्राईक रोटेट झाले, स्ट्राईकला येतोय. ऑन अ फायरचा बादशाह 3 चेंडू 14 अंकांवरती खेळत असणारा फलंदाज वैभव स्ट्राईकला आलाय. आता किती मोठे फटके येतात हे पाहणे नक्कीच गरजेचं. ऑप्टिकच्या बाहेर येऊन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू पुन्हा एकदा पॅडवरती आदळलाय. लेग बाईकच्या स्वरूपामध्ये एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 16 रन्स. प्रथम सत्र प्रगतीपथावरती असताना द्वितीय फेरीतील दुसऱ्या सामन्यात आता गुड बॉलिंग मॅन फॉर्म राजेश पूर्णपणे कमबॅक असेल. आपण विचार केला तर पहिल्या फेरीमध्ये जी गोलंदाजी केली होती राजेशनं, पहिलं षटक हाताळलं होतं P1चं, त्यामध्ये 2 धावा खर्च करत तब्बल 2 गडी बाद केले होते. यावेळेस फ्रंटफुटचा वापर, देखना फटका, मीडा प्रिझनमध्ये चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, परंतु थोडेसे क्षेत्ररक्षक मिस होतोय, मिसफिल्ड होतोय. इथून 2 धावा जोडल्या जातात. 2 धावाने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 18 रन्स. 3 चेंडूंचा खेळ संपला या षटकातील आणि 3 चेंडूंच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभल्यात. 4 धावा. आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा मोरा गारद करण्यात यश आलं नाही, परंतु गोलंदाजी सुरेख. यावेळचा चेंडू हेलिकॉप्टरचा वापर केलाय. चेंडू सरळ मिडानला चुकून सीमापार 2 बाउन्स चौकार. आता गुड बॅटिंग मॅन फॉर्म रोहिंजन प्रतीक. आता गुड बॅटिंग आपण पाहायला गेलं तर सुरेख प्रकारची फलंदाजी पाहायला मिळाली आणि 4 धावा जोडल्या गेल्या. या 4 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. 22 धावा. दुहेरी अंकामध्ये कन्व्हर्टेड झालेले धावफलक अतिशय सशेच्या गतीने धावतोय. जे धावफलक पहिल्या षटकामध्ये बंधनकारक ठेवलं होतं, तदनंतर आलेला फलंदाज वैभव पाटीलने केलेले घनघातकी प्रहार आणि त्या प्रहारावरती खेळतोय रोहिंजन बी संघ. पंतांच्या डाव्या बाजूकडून गोलंदाजीसाठी सज्ज गोलंदाज. यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातोय. चेंडू जातोय सरळ सीमा पार 1 बाउन्स चौकार. अंपायर सिग्नल दीपक पाटील सरांचा सिग्नल येतोय का या 4 धावा आहेत आणि या 4 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 26 रन्स. 26 धावा धावफलकावरती लाभल्यात. या षटकातील शेवटचा चेंडू शेष असणार. 1 to go समीकरण आणि पुन्हा एकदा गोलंदाज तयार राजेश. ज्या राजेशने पहिल्या सामन्यामध्ये अतिशय अचूक गोलंदाजी केली होती त्या राजेशला आता कुठेतरी मार खावा लागतोय. यावेळचा चेंडू रिवर्स लगी तो डाली नहीं तो गाली, लगी तो आबाद नहीं तो बर्बाद. ऐसा शॉर्ट रिवर्स स्वीप का और वो प्रयास किया बल्लेबाज ने लेग बाइट्स के स्वरूप में 1 रन आती हुई आणि इस 1 रन से 2 रन संख्या बनती हुई यहाँ पे 27 रन. 27 धावा जोडल्या गेल्यात अंकात. आपण पाहायला गेलो तर दुहेरी अंकामध्ये 27. पहिल्या षटकामध्ये आल्या 14 धावा, त्यानंतर द्वितीय षटकामध्ये आल्या 13 धावा. आता सांघिक कोट्यातील 3रा आणि वैयक्तिक कोट्यातील पहिला षटक घेऊन कोण येणार हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार, कारण की संघाचा संघ नाही कोणावरती विश्वास दाखवणार. यामधून जो संघ निघेल तो सेमीफायनलच्या राऊंडमध्ये प्रवेश करणार.
भाताणा संघाने तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलाय, म्हणजे सेमीफायनलच्या सामन्यामध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर या दोन संघांमधून कोण जाणार भाताणा संघाला भेटायला, कोण जाणार खेळण्यासाठी सेमीफायनलचा सामना, कुणाच्या जवळ येणार हे पाहणं नक्कीच गरजेचं असणार. परंतु तत्पूर्वी फलंदाजी पाहण्याची गरजेचं आहे, कारण की सलामीला आलेला फलंदाज प्रणव 0 या अंकावरती बाद झाला. त्यानंतर फलंदाजीसाठी गेलेला विक्रम पाटील 0 या अंकावरती बाद झाला. आणि आता मात्र ही दोन फलंदाजांची जोडी प्रतीक आणि वैभव एक सुरेख प्रकारची कामगिरी करण्याचं काम करतोय. सांघिक कोटीतील तिसरा आणि वैयक्तिक कोटी पहिला षटक घेऊन आला गोलंदाज मंगेश. यावेळचा चेंडू बॅटची टॉपच घेतली जाते, चेंडू जातो बॅक टू रिटर्न मध्ये. जोपर्यंत चेंडूला कलेक्शन मिळणार तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि या एका धावेने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 28 रन्स. 28 धावा धावफलकावरती लाभत दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अतिशय सुरेख प्रकारची फलंदाजी संघाला पूर्णपणे सावरल्या या दोन फलंदाजांच्या माध्यमातून. एका बाजूला आपण पाहतो प्रतीकची फलंदाजी, तब्बल 4 चेंडू 11 या अंकावरती. त्यानंतरचा फेकी केलेला निर्धाव चेंडू आणि या निर्धाव चेंडूच्या सहाय्याने एक निर्धाव चेंडू जोडला जातो आणि इथून धावफलक स्थिरावलेलं. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 28 रन्स. यावेळचा चेंडू बॅकफुटला येऊन लॉफ्ट करतोय. चेंडू गॅपशॉट सिलेक्शन, चेंडू सीमा पार, 1 बाउन्स, चौकार. या 4 धावांच्या मदतीने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लावल्यात. 32 धावा. अतिशय गुणलेखक, अचूक गुणलेखक कुणाल जाधव आणि केतन मुंडे आमच्या समोर जोडले जातात. तसेच उत्कृष्ट समालोचक, सिनियर समालोचक जरी म्हटलं तरी कमी नाही, आमचे बंधुराज अल्पेश जाधव माझ्या समोर जोडले जातात. या सर्वांचे या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत. तसेच MTC लाईव्ह टेनिस क्रिकेट, मॉडर्न टेनिस क्रिकेट. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा अवैध सफर केलं. मिस टायमिंग स्ट्रोक. चेंडू काही क्षेत्ररक्षक या स्ट्रॅटिफिकेशन नॉट आउट. इथून मात्र तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज बाद, म्हणजेच जी पार्टनरशिप होती, मोठी पार्टनरशिप, आता मात्र विक्रम पाटील बाद झाल्यानंतरचा फलंदाज वैभव मोठा मासा गळायला लागलाय. आणि यावेळेस मात्र थोडस बॅकफुटला जावं लागेल, ते म्हणजे रोहिंजन संघाला. तिसरा षटक मार्गस्थ असताना 4 चेंडूंचा खेळ संपला. 4 चेंडूंच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभल्यात 5. आता मात्र हा चेंडू रॉकेट शॉट सारे मारलेला चेंडू, परंतु तितक्या ताकदीचं क्षेत्ररक्षण. जर फलंदाजाचा विचार केला तो गोली के रफ्तार से गेंद जा रही थी, लेकिन उतनी बेहतरीन खिलाड़ी की क्षेत्र रक्षण और इस क्षेत्र रक्षण ने 2 रन बचा दिया. पूर्ण रन संख्या बढ़ती हुई, यहाँ पे इजाफत होती हुई 34 रन कोर्ट पे ऊपर. आपण बघतोय सामना 34 धावा धावफलकावरती लाभल्यात. यावेळचा चेंडू हेलिकॉप्टर ब्लॉकआउट मध्ये टाकलेला चेंडू क्रिकेट मधला ब्रह्मास्त्र पैकी केलं, परंतु त्या ब्रह्मास्त्राला पेटवून लावलं. अंपायर सिग्नल एंड ऑफ द 3rd ओव्हर. तिसऱ्या षटकाचा खेळ संपला आणि या 3 षटकांच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभला. लॉस ऑफ 3 विकेट इन 35 रन्स. 35 35 35 35. माईक बंद केलं सांगा, आवाज दाखते. ट्रान्सफरमेंट ठेवायला लागेल ती तशी, माणूस ठेवायला लागेल आता. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार. सांघिक कोटीतील चौथा आणि वैयक्तिक कोटीतील पहिला षटक घेऊन आलाय गोलंदाज कोण? मनोज म्हात्रे. मागच्या सामन्याचा सामना किताब ज्या गोलंदाजानं फटकवला होता तोच गोलंदाज. गोलंदाजी मार्कवर तयार. तर पंचांच्या डाव्या बाजूकडून 10-12 पावलांचा रनअप. स्ट्रायकर एंडला फलंदाज, जो सलामीला आलेला फलंदाज अजूनही तट धरून मैदानामध्ये आहे प्रतीक. हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार की अद्यापपर्यंत शेवटचं षटक, निर्णायक षटक, पहिलं सत्र मार्गस्थ असताना किती धावा येतात, किती धावा कुठतो हा फलंदाज, हे पाहणं नक्कीच गरजेचं असणार.
यावेळेस ऑप्टिकला आलाय, तीच दिशा दिली, याला म्हणतात क्रिकेट. गॅप शॉट सिलेक्शन, मास्टर माइंडेड क्रिकेट. आणि या 4 धावा जोडल्या जातात आणि 4 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभतात. लॉस ऑफ 3 विकेट इन 39 रन्स. 39 धावा जोडल्या जातात. 3 मोहरे बाद झालेत, ते म्हणजे रुंजन बी संघाचे. आपण बघतोय प्रतीकचा विचार केला तर पूर्णपणे मैदानाच्या चौफेर फटकेबाजी करण्याचा प्रयत्न करतो आणि सुंदर फटकेबाजी करण्याचा प्रयत्न करण्याचा मानस आहे आणि तेवढ्या ताकदीचे फटके सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात फलंदाज प्रतीकच्या बॅटमधून. यावेळेस क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना बदलवताना यावेळेस पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या बाजूकडून गोलंदाजीसाठी सज्ज गोलंदाज मनोज. यावेळेचा चेंडू ऑप्टिकवर आलाय, लॉफ्ट केलाय, आकाश चोरगे चेंडूच्या मागे धावतोय परंतु चेंडू आकाश चोरगेच्या डोक्यावरून 1 बाउंस सीमापार चौकार. खिलाडी बने दर्शक, चेंडू सीमापार 4 रन केले. इथून 4 धावा जोडल्या जातात, आणखी 4 धावा जोडल्या जातात आणि या 4 धावांच्या मदतीने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 3 विकेट इन 43 रन्स. 43 धावा धावफलकावरती लाभल्यात. तब्बल 3 गडी गारद झालेत, ते म्हणजे रुंजन बी संघाच्या. एक अचूक स्कोरर केतन मुंडे यांच्या माध्यमातून आपणास कळविण्यात येते की 22 धावांवरती वैयक्तिक खेळतोय प्रतीक. एक सुंदर प्रकारची खेळी असलेल्या फलंदाजाच्या माध्यमातून. यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातो, चेंडूने हवाई सफर घेतले. जो फलंदाज मागापासून चौकारांची आतिषबाजी करत होता आता मात्र षटकारांची आतिषबाजी आणि यावेळेस 6 धावा जोडल्या जातात आणि या 6 धावांच्या मदतीने धावफलक आलतो. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 3 विकेट इन 49 रन्स. 49 धावांचा पाठलाग केलाय, ते म्हणजे पहिली सलामीची जोडी फुटली असताना प्रतीक मैदानाच्या बाहेर गेलता 0 या अंकावरती. तदनंतर विक्रम गेला आणि तदनंतर वैभव पाटील गेला, तो म्हणजे तब्बल 18 धावांचे योगदान देऊन वैभव मैदानाच्या बाहेर गेला आणि आता ही सावरलेली फलंदाजीची धुरा प्रतीकच्या माध्यमातून अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळाली. एक मोठ्या फलंदाजीचा मानस घेऊन उतरलेला हा फलंदाज आणि तशा ताकदीची फलंदाजी पाहायला मिळाली ती या फलंदाजाच्या माध्यमातून. आपले सुद्धा हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या माध्यमातून. ॲज अ गुड बॅटिंग. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा लॉफ्ट केला जातोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येणार, तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि या एका धावेच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 3 विकेट इन 15 रन्स. म्हणजे 50 धावा, अर्धशतक पूर्ण होतंय. प्रेक्षकांना विनंती असेल की आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. अर्धशतक सांघिक कोट्यातील पूर्ण कर. या षटकातील 2 चेंडू शेष असणार. यावेळचा चेंडू सरळ गुणलेन स्पॉट वरती आदळला आणि इथून निर्धाव चेंडूची सांगता. आणखी एक निर्धाव चेंडू जोडला जातोय. निर्धाव चेंडूच्या सहाय्याने धावफलक स्थिरावलेला दुहेरी अंकामध्ये 3 गडी बाद 50 धावा. यावेळेस फ्रंट फुटचा वापर केला आणि चाबूक शॉट सहारे चेंडूला ढकलून दिलं होतं परंतु तितक्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण दाद द्यावी लागेल या क्षेत्ररक्षणाची आणि इथे मात्र 3 धावा सहजरित्या पूर्ण, 2 धावा सहजरित्या पूर्ण आणि 2 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. प्रथम सत्र संपुष्टात आल्यानंतर 52 येणारे 24 चेंडू आणि 53 धावांची गरज असणार. पाहायचं कशा प्रकारची फलंदाजी करतात फलंदाज.
अतिथी मान्यवर सन्मान्य अतिथी मान्यवर विराजी मुंडे साहेब यांच्या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत असेल. मी आयोजकांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हेतूची सन्मान करायचा. अतिथी देवो भव आलेल्या मान्यवरांचा हेतूची सन्मान करणे ही भारतीय संस्कृती आहे. भारतीय संस्कृतीच्या प्रमाणे आपण बोलतोय. लाईव्ह टेलिकास्टवाल्यांना विनंती असेल की आपण इकडे कॅमेरा मारायचा आहे. आपला कॅमेरा आमच्या अतिथी कक्षाकडे वळवायचा आहे थोडंसं. धन्यवाद आपण इथे उपस्थित झालात. आपल्या आयोजकांच्या वतीनं शतशः आभार शब्दसमूहाने आपला आभार व्यक्त करतो. वळूया सामन्याकडे. येणारे चेंडू शीर्ष असणार 24 आणि 53 धावांचा पाठलाग करण्यासाठी सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. ऋषिकेश पवार आणि आकाश चोळगे अशी जोडी मैदानामध्ये दाखल होताना दिसते. चला चला हो चला चला माझी एकविराईची भेटीला भक्त हे सारे आतुर झाल्या आई तुझे गो दर्शनाला. आपल्यातून संगीत एकविराईचे भक्त आकाश पाटील यांना खूप एकविराईचा मोठा भक्त असेल. आपण बघतोय सामन्याकडे बोलतोय. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आणि द्वितीय सत्र प्रगतीपथावरती येण्यापूर्वी धावफलकावरती धावा लाभत 52 येणारे चेंडू शेष असणार 24 आणि 53 धावांची गरज असणार. यावेळेस सलामीची जोडी मैदानामध्ये ट्रॅव्हल झाले. ऋषिकेश पवार आणि आकाश चोरगे एक घणाघातकी फलंदाज म्हणून त्यांची गणना केली जाते. हार्ड हिटर म्हणून ज्यांना ओळखलं जातं. तीच सलामीची जोडी स्ट्रायकर एंडला खेळणार आकाश चोरगे, नॉन स्ट्रायकर एंडला ऋषिकेश पवार. Umpire signal start the match in the second inning. दुसऱ्या फेरीतील सेकंड राऊंड सेकंड मॅच अँड सेकंड इनिंग आपण बघतोय. म्हणजेच अंपायर सिग्नल स्टार्ट द मॅच इन फर्स्ट बॉल सेकंड इनिंग. सांघिक कोटीतील पहिला आणि वैयक्तिक कोटीतील P1 षटक घेऊन आलाय गोलंदाज आशिष, मॅन फॉर्म रोहिंजन. लाईव्ह टेलिकास्ट कडून गोलंदाजीसाठी सज्ज. यावेळचा चेंडू टप्पा पडला आणि चेंडूला दिशा दिली जाते. चेंडू जातो 2 बाउंस सीमा पार आकाश चोरगे ब्रँडेड चौकार. आणि या 4 धावांच्या मदतीने 53 धावांचा पाठलाग करत असताना गोलंदाजावरती आक्षेप घेतला जातोय. मी आयोजकांना विनंती करतो की तिसऱ्या पंचांची भूमिका निभावायची. जयेंद्र मुंडे इथे कुठे असतील किंवा आकाश पाटील असतील तर आपण मैदानामध्ये दाखल व्हायचे. तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये आकाश पाटील स्वतः आयोजक येताना दिसतात.
एक चेंडूचा खेळ संपला आणि एक चेंडूच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा जोडल्या गेल्या. 4 धावा आकाश चोरगेच्या माध्यमातून सुंदर फटका पाहायला मिळाला. गोलंदाजावरती आक्षेप घेतला जातोय. तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये आयोजकांच्या वतीनं अल्पेश जाधव तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये जाताना दिसतात. तर रायगड क्रिकेट असोसिएशन पॅनलचे 2 पंच संतोष चौधरी सर आणि दीपक पाटील सर एका सुंदर पंचांचं काम पाहताना बघतो आपण. स्ट्रायकर एंडला खेळणार ऑन अ फायर स्ट्राईक वर खेळणार आकाश चोरगे ज्याने पहिला एक चेंडूचा खेळ केलाय आणि एक चेंडूच्या खेळीनंतर एक सुंदर फटका पाहायला मिळाला आणि सुंदर प्रेक्षकांची मनं जिंकली. यावेळचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, चेंडूने इनसाइड एज घेतली, चेंडू खेळपट्टीवरती खेळतोय. तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 0 विकेट इन 5 रन्स. 5 धावा धावफलकावरती लाभल्यात. 0 या अंकावरती गडी गारत असताना स्ट्रायकर एंडला खेळणार नॉन स्ट्रायकर एंडचा फलंदाज ऋषिकेश पवार बॅटफॉर्म बेलवली. तर बऱ्याचशा पावलांचा रनअप आपण बघत असतो सातत्याने. विश्वजित ठाकूर ज्याचा एवढा रनअप आहे त्यावेळेसचा रनअप खांद्याचा वापर करण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेस बॅटची कडा घेतली जाते. झेल सुट्टा सुट्टा पॅकअप स्वतःच्या फॉलोथ्रोमध्ये अचूक झेल टिपला जाते यष्टी रक्षकाच्या माध्यमातून आणि इथून मात्र पहिली जोडी फुटते. ऋषिकेश पवार याचं बॅक टू पवेलियन इन 1 बॉल 0 रन्स. सेकंड डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये येताना दिसतोय राजेश. तत्पूर्वी वळूया डीजे मास्टरकडे. धन्यवाद डीजे मास्टर. अप्रतिम संगीत आपल्या माध्यमातून पाहायला मिळते. मुंबई बीट्स ज्या आपण लावता आपण बघतोय. आशिषच्या जर गोलंदाजीचा विचार केला पहिल्या चेंडूवरती चौकार खाल्ला होता. तदनंतरचा चेंडू एकेरी धाव खर्च केली आणि तदनंतरचा चेंडू इथे मात्र गडी बाद करण्यात यश आलं ते म्हणजे गोलंदाजाला. परंतु स्ट्रायकर एंडला फलंदाज आला आकाश चोरगे ज्याच्या माध्यमातून 2 चेंडू 5 धावांचे योगदान आलंय. 53 धावांचा पाठलाग करत असताना बेलवली संघ धावून पोचला 5 अंकावर. यावेळचा चेंडू अतिथी कक्षाचं स्वागत. चेंडू 1 बाउंस सीमा पार स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सरळ दणदणीत चौकार. 4 चेंडूंचा खेळ संपला. 4 चेंडूंच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभल्या. लॉस ऑफ 1 विकेट इन 9 रन्स. 9 धावा धावफलकावरती जोडल्या गेल्या. अतिशय सुरेख प्रकारची फलंदाजी फलंदाज आकाश चोरगेच्या माध्यमातून. वळूया डीजे मास्टरकडे. धन्यवाद डीजे मास्टर. 4 चेंडूंचा खेळ संपलाय. 4 चेंडूंचा विचार केला तर आकाश चोरगेने खेळले 3 चेंडू आणि 3 चेंडूंच्या मागे तब्बल 9 धावा कुठून काढल्यात. यावेळचा चेंडू हवाई आला मोठा फ्रॉड. चेंडू जाते सरळ सीमा पर मिडांच्या डोक्यावरून. खिलाड़ी बने दर्शक और इसी के साथ 6 रन. यहाँ से 6 रन पुल रन संख्या बनती हुई 15 यानी कि 15 रन स्कोरबोर्ड के ऊपर लग चुके हैं. ले चलते फिर से एक बार डीजे मास्टर के पास. धन्यवाद डीजे मास्टर. आपण विचार केला आकाश चोरगेच्या फलंदाजीचा एक सुंदर फलंदाजी अप्रतिम फलंदाजी आणि अफलातून फटकेबाजी फलंदाजाच्या माध्यमातून पाहायला मिळते. एक गडी सलामीला आलेला फलंदाज ऋषिकेश पवार.
धन्यवाद डीजे मास्टर. आपण इथे उपलब्ध झालात. सायकलिंगला खेळणार राजेश गायकर आणि पाहतोय थोडीशी खेळण्यामध्ये इजा होत असेल, कारण की समोरून येणारे सूर्याची किरण आपल्या डोळ्यावरती पडतात आणि फलंदाजाला थोडीशी दिक्कत निर्माण होते. परंतु क्षमा मागू इच्छितो. खेळपट्टी तशी आहे आणि त्या प्रकारच्या खेळपट्टीवरती आपल्याला खेळावं लागेल. यावेळचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूकडून लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. चेंडूला खेळून काढला जातो लॉंग ऑफ रिजन मध्ये. जोपर्यंत क्षेत्ररक्षण कलेक्शन करणार तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलक काढतो. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट्स इन 28 रन्स. 28 धावा धावफलकावरती लाभल्यात. तब्बल 2 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 53 धावांचा पाठलाग करत असताना एक घनघातकी फलंदाजीच्या जोरावरती, आकाश चोरगेच्या फलंदाजीच्या जोरावरती बेलवली संघ येऊन ठापलाय. तो म्हणजे 28 या अंकावरती. अतिशय सुरेख प्रकारची फलंदाजी या फलंदाजाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. रसिक प्रेक्षकांची मनं जिंकतोय, क्रीडा रसिकांची मनं जिंकतोय तो म्हणजे फलंदाज आकाश चोरगे. पंचांच्या डावी बाजूकडून गोलंदाज तयार प्रणव. यावेळचा चेंडू तितक्या ताकदीने खेळून काढलाय. लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षक उचलणार, फिकी करणार. तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलक काढते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 29 रन्स. 29 धावा जोडल्या गेल्या इथून धावफलकावरती. 53 धावांचा पाठलाग करत असताना चॅलेंजर बेलवली संघ जाऊन ठापलाय. तो म्हणजे 29 या अंकावरती. पंचांच्या उजव्या बाजूकडून गोलंदाज तयार. स्पेस ऑफ द चेंज व्हेरिएशन्स गोलंदाजी पंचांच्याकडे वळतात. ऑफस्टिक सोडली जाते. पंच दीपक पाटील सर यांच्या माध्यमातून या चेंडूला अवांतर घोषित केलाय आणि अवांतर धावसंख्या जोडली जाते. इथून धावफलक घालते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 30 रन्स. 30 धावा जोडल्या गेल्या तिथून, म्हणजेच येणारे चेंडू शेष असणार. तत्पूर्वी 23 धावांची गरज आणि स्ट्रायकरला फलंदाज राजेश गायकर. यावेळचा चेंडू दिशाहीन गोलंदाजी करतो गोलंदाज. कुठेतरी प्रशंसा केली होती अष्टपैलू कामगिरी, परंतु नो डाऊट पंचांच्याकडे वळले जातात. अवांतर धावसंख्या लेग बाईटच्या स्वरूपामध्ये एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लाभल्यात. 31 धावा म्हणजे येणारे चेंडू शेष असणार. तत्पूर्वी गरजा असणार 1-2 समीकरण, म्हणजे चेंडू शेष असणार 13 आणि धावांची गरज असणार 22. कशा प्रकारची फलंदाजी होणार, कारण की समोर फलंदाज हार्ड हिटर आकाश चोरगे ऑन फायरच्या गोल्यावरती. शेवटचा चेंडू शेष असणार. या शेवटच्या चेंडूवरती किती धावा कुठते फलंदाज आकाश चोरगे हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार. पंचाच्या डाव्या बाजूकडून गोलंदाजीसाठी सज्ज. लेफ्ट केला चेंडूला मिस टायमिंग स्ट्रोक. चेंडू गाडी क्षेत्ररक्षक. यस टॅरिफिकेशन. इथून मोठा मासा गळायला लागतोय. कॅच द बिग फिश. याच मैदान से बाहेर आकाश चोरगे नाम के बादल, म्हणजे इथून बाहेर जाणार आकाश चोरगे नावाचं बादल आणि 3ऱ्या क्रमांकाचा फलंदाज मैदानामधून बाहेर आकाश चोरगे. तो डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये दाखल होतो. फलंदाज अविनाश म्हात्रे. येणारे चेंडू शेष असणार 12 आणि 22 धावांची गरज. 2 षटकांचा खेळ संपला. 2 षटकांच्या वाजवी खेळीनंतर एक आकाश चोरगे नावाचा तुफान वादळ मैदानाच्या बाहेर. एक बहारदार खेळी फलंदाज वैयक्तिक कोट्यात खेळतोय आकाश चोरगे. 22 अंकावरती ॲज अ गुड बॅटिंग मॅन फ्रॉम चॅलेंजर बेलवली आकाश चोरगे. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. सुरेख प्रकारची फलंदाजी आपल्या माध्यमातून पाहायला मिळाली. रसिक प्रेक्षकांच्या मनावरती कोरलेलं आपलं नाव आणि क्रीडेवरती असणारं, क्रिकेट वरती असणारं आपलं प्रेम, अमूल्य वेल, सुंदर अशी फलंदाजी या फलंदाजाच्या माध्यमातून पाहायला मिळते. आपण बघतोय स्ट्रायकरला खेळणार अविनाश मात्र स्पीड अप करायचे पंचाने विनंती करतो. संतोष चौधरी सर, आपणास विनंती असेल की सामन्याला विलंब करायचा नाही, कारण की आपल्याला अजून आणखी एक सामना खेळवायचा आहे. सेमीफायनल राऊंडचा सामना. या सेमीफायनलच्या राऊंडमध्ये बाजी मारली ती म्हणजे जाऊन ठापलाय तो म्हणजे वातान संघ, आणि तो विचार करत असतील की रोहिंजन येणार का चॅलेंजर बेलवली येणार. अजूनही काही बिघडलं नाही. येणार 12 चेंडू आणि 22 धावांची गरज.
यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातो. चेंडूला मिलानचा क्षेत्ररक्षक करेक्शन देणार. तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि या एका धावेच्या मदतीने धावफलक काढतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 3 विकेट्स इन 32 रन्स. येणारे चेंडू शेष असणार 11 आणि 31 धावांची गरज. 21 धावांची गरज. सांघिक कोटीतील तिसरं षटक हाताळत असताना गोलंदाज अक्षय पूर्णपणे कमबॅक करण्याची गरज असणार. एकाच दुसरे निर्णय चेंडू फेकावे लागणार आणि त्या निर्धाव चेंडूची पूर्णपणे गरज आहे रिंजन बी संघाला. आपण बघतोय क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना बदलली जाते. स्वतःच्या फाळेत्रामध्ये अचूक क्षेत्ररक्षण लावलंय. त्या क्षेत्ररक्षणाला साजेशी गोलंदाजी होणार का? तत्पूर्वी राजेश गायकरची बॅट चालणार. यावेळेस ऑफ थिकवर आला. लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातात सामावला जातो. इथून निर्धाव चेंडू, इथून कमबॅक, इथून वळण. हेच बोलण्याचे पॉइंट असतात आणि हाच टर्निंग पॉइंट असतो. देणार का वळण? गोलंदाजी करत असताना प्रणवनं केलेली गोलंदाजी दर्शवणार का इथं प्रेक्षकांना आणि जिंकणार का प्रेक्षकांची मनं? क्रिकेटचा खेळ असा आहे जर आणि तर. परंतु शेवटचा चेंडू जोपर्यंत वेकी होत नाही तोपर्यंत कोणी जिंकला आणि कोणी हारला हे सांगता येत नाही. गोलंदाजी मार्कर. यावेळचा चेंडू सुरेख पद्धतीचा चेंडू क्रिकेट मधला ब्रह्मास्त्र फेकी केला आणि यावेळेस राजेश गायकरच्या त्रिफळा उद्ध्वस्त केल्या. ॲज अ गुड बॉलिंग मॅन फ्रॉम अक्षय. सुरेख प्रकारची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते अक्षयच्या माध्यमातून. वळील डीजे मास्टरकडे पुन्हा एकदा अप्रतिम संगीतासाठी. धन्यवाद डीजे मास्टर. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 4 विकेट इन 32 रन्स. म्हणजेच येणारे चेंडू शेष असणार. पूर्णपणे कमबॅक असेल अल्पेश जाधव. या सामन्यामध्ये आपण विचार केला गोलंदाजाकडे बघितलं, चाणक्य रीतीने बघितलं तर 3 चेंडू फेकी केल्यात आणि 3 चेंडूंमध्ये फक्त 1 धाव खर्च केले. परंतु राजेश गायकर एका अनुभवी क्रिकेटर ज्याला मैदानाच्या बाहेर काढण्यात यश आलं. गोलंदाज अक्षयला यंग टॅलेंट. गोलंदाजी मार्कर गोलंदाज तयार. परंतु स्ट्रायकरला अजय. यावेळेस लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. चेंडू स्ट्रेट ड्राईव्ह. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येते. इथून एकेरी धाव जोडली जाते. एका धावेच्या मदतीने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लाभल्यात 33 धावा. निश्चितच मी म्हटलं होतं इथून टर्निंग पॉईंट बनेल आणि इथून टर्निंग पॉईंट बनताना दिसतोय. परंतु या षटकातील अजूनही 2 चेंडू शेष आहेत. 2 चेंडूंमागे एकाच दुसरा मोठा फटका आला तर सामना अजूनही जिवंत राहू शकतो, तो म्हणजे बेलवली संघाच्या बाजूने. परंतु सामना शेवटच्या क्षणापर्यंत कोणाच्या खिशात जाणार हे ठरवलेलं नसतं. यावेळचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. पंचांकडे दाद मागितले जाते. एक निर्धाव चेंडूची सांगता येते आणि या निर्धाव चेंडूच्या सहाय्याने धावफलक स्थिरावलेला. धावफलकावरती धावा लागल्यात. लॉस ऑफ 4 विकेट इन 33 रन्स. तब्बल 5 चेंडूंची फेकी केली. 5 चेंडूंच्या खेळीनंतर 2 धावा खर्च केल्यात. सुरेख प्रकारचा कमबॅक असेल गोलंदाजाचा. यावेळचा चेंडू बॅटची कडा घेतले. इथं मात्र अविनाश मात्र नावाचा मासा दलाला लागलाय आणि इथून बिग मछली जाल में फंसती हुई, यहाँ से बड़ी मछली जाल में फंसती हुई. अविनाश मात्र ॲज अ बॅक टू पॅव्हिलियन. 5 डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये ट्रॅव्हल होताना दिसतोय. मनोज मात्र मैदानामध्ये दाखल झालाय. परंतु आपण बघतोय येणारे चेंडू शेष असणार 6 आणि जिंकण्यासाठी गरज असणार 20 धावांची. आपण विचार केला तर आव्हान होतं 12 चेंडू 22 धावांचं. त्या आव्हानाला कशी वळण दिलं गोलंदाजानं. मी म्हटलं होतं इथून टर्निंग पॉईंट बनेल आणि निश्चितच टर्निंग पॉईंट बनवलं. ते म्हणजे अक्षयनं रोहिंदन संघासाठी कुठेतरी जे धावफलक सशाच्या गतीनं धावत होतं. पहिल्या षटकाचा विचार केला तर पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या 21 धावा. त्यानंतर द्वितीय षटकामध्ये आल्या 10 धावा आणि आता आल्या मात्र 2 धावा. या 2 धावा
धावा नाही तर सामन्याला दिलेलं वलन आणि टर्निंग पॉइंट इथून बनू शकतो. यावेळचा चेंडू सांघिककडून चौथं षटक हाताळत असताना गोलंदाज प्रतीकच्या माध्यमातून फेकी केलेला चेंडू एकेरी धाव जोडली जाते. येणारे चेंडू शेष असणार 5 आणि 19 धावांची गरज. तत्पूर्वी धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 5 विकेट 34 रन्स. 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 34 धावा धावफलकावरती लाभल्यात. स्ट्रायकर एंडला सामनावीराचा किताब ज्याने पहिल्या सामन्यामध्ये फटकावला होता तोच मनोज. याबलचा चेंडू लेफ्ट करण्याचा प्रयत्न, मारण्याचा प्रयत्न, मानस मोठ्या फटक्याचा होता परंतु तो मानस फेटाळून लावलाय. तो म्हणजे गोलंदाजांना अतिशय सुरेख प्रकारची खेळपट्टी. आपण पाहिलं सकाळच्या मॅचेस पाहिल्या तर पूर्णपणे फलंदाज हवी झाले होते गोलंदाजांवरती आणि मोठमोठे प्रहार दाखवत होते. परंतु आता विचार केला तर या 2 गोलंदाजांनी चमत्कार घडवलाय. यावेळचा चेंडू स्लोवर डिलिव्हरी, चेंडूला ढकलून दिले जाते लॉंग ऑफच्या डोक्यावरून. क्षेत्ररक्षक असून क्षेत्ररक्षक बनला, खिलाडी बने दर्शक और गेंद जाती हुई छेड़ने के लिए दंडनी षटकार. आणि या 6 धावांच्या मदतीने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 5 विकेट इन 40 रन्स. 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 40 धावा धावफलकावरती लाभल्यात. तर येणारे चेंडू शेष असणार 3 आणि गरज असणार 13 धावांची. 3-13 कुणाचे वाजणार 12 हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार. वाजणार का बेलवली संघाचे 12 का वाजतील रेंजन संघाचे 12. यावेळेस ऑप्टिकवर येण्याचा प्रयत्न, मनोज मात्रेच्या फलंदाजीने आता वळण दिलंय आणि टर्निंग पॉइंट घेतलाय, स्पीड अप केलंय, सामन्याला वळण देण्याचा प्रयत्न केलाय. सुरेख फटका, प्रेक्षणीय फटका, अप्रतिम फटका. या फटक्याने दिलेलं वळण आणि इथून मात्र जोडाव्या लागतील 4 धावा जोडल्या जातात. धावफलकावरती धावा लाभल्या 44. 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये येणारे चेंडू शेष असणार 2. 44 धावा धावफलकावरती लाभल्यात. येणारे चेंडू शेष असणार 2 आणि गरज असणार 9 धावांची. जर सामना इक्वल झाला तर नाणेफेकीच्या आधारावरती सामना विजयी घोषित केला जाईल. वडवडीच्या मास्टरकडे अप्रतिम संगीतासाठी. येणारे 2 चेंडू आणि 9 धावांची गरज. सामना एक निर्णायक क्षणाला चुरशीची लढत. बेलवली विपक्ष परंतु भाटाण संघ विचार करत असेल की कोण येणार आम्हाला भेटायला आणि कोण घडणार आमच्याशी लढत. यावेळचा चेंडूला खणून काढलंय फलंदाजानं परंतु तेवढ्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण. 2 धावा काही वाचू शकत नाही. 2 धावा सहजरित्या पूर्ण. जर सामना बरोबरीने सुटला तर सामना नाणेफेकीच्या कॉलवरती दिलाय. येणारा 1 चेंडू आणि 7 धावांची गरज. जर सामना इक्वल झाला इथून तर नाणेफेकीच्या कॉलवरती देईल. नाणेफेकीचा कॉल लागला बेलवली संघाच्या बाजूने. जर 7 धावांची गरज आहे, 6 धावा जरी काढल्या तरी विजयी होऊ शकतो बेलवली संघ. एक मोठ्या फटक्याची गरज आणि स्ट्रायकर यांना मागच्या सामन्याचा सामनावीराचा किताब फटकवला होता तोच फलंदाज मनोज मात्र ऑन अ फायर स्ट्रायकर एंडवरती उभा आहे. परंतु गोलंदाजांची प्रशंसा करावी लागेल कारण की शेवटचा चेंडू एक निर्णय क्षण. भाटाण संघाचा संघनायक आपणास नाणेफेकीच्या कॉलसाठी अतिथी कक्षामध्ये आयोजकांच्या वतीनं कॉलिंग केली जाते. आपण यायचं या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. प्रेक्षकांना विनंती असेल की शेवटच्या चेंडूचा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. 1 चेंडू आणि 7 धावांची गरज. जरी 6 धावा काढल्या तरी बेलवली संघ विजयी होऊ शकतो. यावेळचा चेंडू गलीमध्ये खेळतोय. इथून मात्र बेलवली संघाने सामन्यामध्ये सहभाग घेतला त्याबद्दल बेलवली संघाचे हार्दिक आभार. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. तसेच विजयी झालेला रंजन संघाचा हार्दिक आभार. भाटाण संघाचा संघनायक आपणास लवकरात लवकर यायचं. सेमीफायनलचा सामना मॅन ऑफ द मॅच साठी बॉलर 2 धावा अरे त्या 29 मारू ते बॉलरला दे. अख्खी टर्निंग पॉइंट येतो बॉलिंग वर दे. या सामन्याचा सामनावीराचा किताब जातो ज्याच्या गोलंदाजीचा
या सामन्याचा सामनावीराचा किताब जातो अक्षय मॅन फ्रॉम रेंजन. ज्याच्या गोलंदाजीचा विचार केला तो त्याच्या गोलंदाजीच्या जोरावरती पूर्णपणे या सामन्यामध्ये कमबॅक केलं ते म्हणजे रेंजर संघाला. कम ऑन द स्टेज टेक ऑन द प्राइज. यायचं अक्षय. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. गुड बॉलिंग आपण बघत होतो या सामन्यामध्ये. या खेळपट्टीचा विचार केला मी राजेश जाधव यांना विनंती करतो कोळके गावचे ग्रामस्थ आपल्या शुभ हस्ते आपण या खेळाडूचं वर्णन करायचं आहे. कम ऑन द स्टेज टेक ऑन द प्राइज. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. लाईव्ह टेलिकास्ट वाल्यांना विनंती असेल की आपण आपला कॅमेरा इकडे वळवायचा आहे. सन्मान्य अतिथी मान्यवर भास्करजी मुंडे साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण नाणेफेकीचा कॉल करायचा आहे. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची की हा सामना सेमीफायनलचा सामना बिलोली संघाला हरून रोहिंजन संघ सेमीफायनल मध्ये येऊन टाकलाय आणि त्या रोहिंजन संघाच्या संघ नायकाला विनंती करू इच्छितो की आपण नाणेफेकीच्या कॉलसाठी अतिथी कक्षामध्ये यायचे. यावेळेस नाणेफेकीचा कॉल येतोय. नाणेफेकीचा कॉल लागलाय वातान संघाच्या बाजूने. महेश भोईर आपणास विनंती असेल की आपलं डिसिजन लवकरात लवकर अंमलात आणायचं आणि प्रेक्षकांना विनंती असेल की आपण आपल्या ग्राउंडचा ताबा सोडायचा. प्रेक्षक आयोजक आपण मैदानाच्या बाहेर यायचे. गोलंदाजी स्वीकारले. नाणेफेकीचा कॉल लागला आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले ते म्हणजे वातान संघानं श्री दत्त क्रिकेट वातान संघ. आणि पाहतो ज्याच्यामध्ये महेश भोईर सारखी फलंदाजी आहे. प्रवीण भोईर असेल निलेश भोईर असेल चंद्रकांत भोईर एक अनुभवी क्रिकेटर असतील तदनंतर यंग टॅलेंट असतील सतीश तावरे असेल असे बरेच खेळाडू आहेत. परंतु समोर विचार केला तर रोहिंजन संघाचा विचार करावा लागेल. रोहिंजन बी संघानं आता चॅलेंजर एमईटी युनिव्हर्सिटीचे वर्कर श्री राजभाई पाटील आपणास सुद्धा विनंती केली जाते की आपण सुद्धा अतिथी कक्षावरती यायचं विराजमान व्हायचे. अतिथी देवो भव यत्तुच्च सन्मान आपल्याला सुद्धा मिळेल. यायचं आपण आमच्या लाडक्या आयोजकांच्या वतीने आपण यायचं. जयेंद्र मुंडे आपणास विनंती असेल की त्वरित सामन्याला सुरुवात करायची. शेवटचा सामना कुठल्याही प्रकारचा विलंब घडून द्यायचा नाही. सामने वेळेच्या अनुसरून झालेले आहेत आणि तितक्याच ताकदीनं तितक्याच नियमाच्या जोरावरती जय हनुमान क्रिकेट क्लब आपलं आयोजन पार पाडताना दिसते. यावेळेस मात्र सेमीफायनलचा सामना यातून जो संघ जाईल तो मात्र इथे चमचमणाऱ्या ट्रॉफीवरती आपलं नाव करू शकतो. मी वारंवार आमच्या कोळखे गावामध्ये टुर्नामेंट असतात त्यावेळेस स्कोरिंगचं काम करताना बघतो अल्पेश मुंडे यांना आवर्जून जे स्कोरबुक घेतात आणि तितक्या ताकदीचं स्कोरिंग त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. अंडर-20च्या मॅचेस असो किंवा ग्रामीण ओपनच्या मॅचेस असो यांच्या माध्यमातून आपल्याला वेळोवेळी सहकार्य लाभतं. त्यांचं सुद्धा स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत. ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलंय ते सर्वांचं हार्दिक स्वागत. अनिकेत मुंडे असतील अक्षय मुंडे असतील प्रणय जाधव असतील आदेश मुंडे असतील या सर्वांची नावं घेणं उपलब्ध आहे कारण की ज्यांनी खेळपट्टीसाठी मोलाचं सहकार्य केलंय. स्वतःच्या आमची पोरं स्वतःच्या हाताने काम करत होती इथे मैदानावरती आणि हा दिवस आज या कार्यक्रमाची सांगता झाली आणि आज मात्र सेमीफायनल मध्ये येऊन टाकले ते म्हणजे दोन संघ रोहिंजन बी विपक्ष श्री दत्त क्रिकेट वातान संघ. कोण जिंकणार आणि कोण मेगा फायनल मध्ये प्रवेश करणार हे पाहणं नक्कीच गरजेचं. मी पंच जयेंद्र मुंडे यांना विनंती करतो की स्पीड अप करायचं. सामना वेळेनुसार संपुष्टात आला पाहिजे. पंत संतोष चौधरी सर आणि दीपक पाटील सर आपणास विनंती असेल की स्पीड अप करायचं. सामन्याला फास्ट मध्ये सामना केलायचा आहे. वळूया आता डीजे मास्टर कडे. बराच वेळ झाला जनते एक संगीत ऐकायची इच्छा आहे.
खाना बर्गर भी मिल बांट के खा रहे, मेरी माँ ने थोड़ा सा माल बचा रे, क्यों वो मार ले हम ना मारे। सेमीफायनलचा सामना रंगतोय, सेमीफायनलचा सामना रंगतोय श्री दत्त क्रिकेट भातान। यावेळचा चेंडू लेफ्ट केला जातोय, पहिल्या चेंडूवरती आघात केला जातो फलंदाजाच्या माध्यमातून आणि इथून एकेरी धाव जोडली जाते। एका धावेच्या मदतीने खातं खोलतो फलंदाज प्रणव, ज्या प्रणवने 4 षटकांचा सामना राहील याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची। एका धावेने संघाचा श्री गणेश होता। सेमीफायनलचा सामना श्री दत्त क्रिकेट भातान विपक्ष रोहिंजन बी संघ या दोन संघांच्या दरम्यान आपण पाहतो प्रवीण भोईर एक अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याची गणना आहे रायगड विभागातून। यावेळचा चेंडू नो बॉल, अंपायर सिग्नल 1+4 अशा 4 धावा जोडल्या जातात आणि या 4 धावांच्या मदतीने धावफलक काढते। धावफलकावरती धावा लाभल्यात 6 धावा धावफलकावरती जोडल्या जातात। अप्रतिम फलंदाजी, फलंदाज प्रणव आणि प्रतीक ही सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले। सेमीफायनलच्या सामन्यामध्ये सुवर्ण संधी असेल फलंदाजासाठी, प्रतीक याला फ्री हिट असणार आहे। स्ट्रायकरला खेळणार प्रतीक, ज्याने एक चेंडूचा खेळ केला आणि एक चौकार खचून आणला। आता पाहूया कशा प्रकारची गोलंदाजी करणार, व्हेरिएशन्स करणार का गोलंदाज प्रवीण भोईर, त्याच्याकडे अनुभव आहे। यावेळचा चेंडू अनुभवाला फेटाळून चेंडू जातो सरळ 3 बाउन्स अतिथी कक्षाकडे, दणदणीत चौकार, प्रत्येक ब्रँडेड चौकार आणि या 4 धावांच्या मदतीने स्कोरबुक काढते। स्कोरबुक वरती धावा आल्यात, प्रगती पथावरती धावा येतात 10 धावा दुहेरी अंकामध्ये कन्व्हर्टेड होताना दिसते। ते म्हणजे आपण पाहतो द्वितीय पहिला सत्र प्रगती पथावरती असताना तिसऱ्या फेरीतील पहिला सामना म्हणजे सेमीफायनलचा। यावेळचा चेंडू लेफ्ट केला जातो, चेंडू नावाला सफर घेतले लांगांच्या डोक्यावरून सरळ सीमाबार, एक दणदणीत चौकार आणि या 4 धावांच्या मदतीने धावफलक काढलाय। धावफलकावरती धावा लावत पूर्वी वेळेला डीजे मास्टरकडे। धन्यवाद डीजे मास्टर, मालिक ने चीज बना दी भयंकर। तशाच प्रकारचा फलंदाज सुद्धा भयंकर आहे आणि या भयंकर फलंदाजाच्या समोर कशा प्रकारची गोलंदाजी करावी लागणार हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार। तर गोलंदाजी मार्कर पुन्हा एकदा गोलंदाज तयार। यावेळचा चेंडू, चेंडूला गॅपशॉट सिलेक्शन, सुंदर फलंदाजी या फलंदाजाच्या माध्यमातून चेंडू मागे 2 क्षेत्ररक्षक धावतात, परंतु चेंडूच्या आणि क्षेत्ररक्षकाची लागलेली शर्यत आणि यावेळेस मात्र चेंडूने घेतलेली वेगवान रीती, चेंडू जातो कार्पेट शॉटसह सीमाबार चौकार। गुड बॅटिंग मॅन फ्रॉम प्रतीक रोहिंजन बी। आपण बघतोय की या फलंदाजाच्या माध्यमातून 4 चेंडूवरती 4 चौकार लगावण्यात आलेत। अप्रतिम फटकेबाजी, सुंदर फटकेबाजी प्रतीकची आणि या प्रतीकच्या फलंदाजीच्या जोरावरती रोहिंजन बी संघ मागच्या सामन्यामध्ये कमबॅक केला होता। यावेळचा चेंडू लेफ्ट करण्याचा प्रयत्न लॉंग ऑन रिझन मध्ये चेंडूला खेळून काढलाय, एकेरी धाव जोडली जाते, इथून एक धाव आणि अंपायर सिग्नल एंड ऑफ द फर्स्ट ओव्हर। पहिलं 1-2 गो समीकरण असणार, शेवटचा चेंडू शेष असणार। तत्पूर्वी धावफलकावरती धावा लाभत 19 धावा। प्रभुरेश फडके यांना विनंती करतो की आपण मिडांच्या क्षेत्रामध्ये यायचे, मिडऑफच्या क्षेत्रामध्ये। वैभव भोईर, यावेळचा चेंडू लेफ्ट केला जातो, पुन्हा एकदा गॅपशॉट सिलेक्शन, लॉंग ऑफ रिझनचा क्षेत्ररक्षक येतोय, चेंडूच्या मागे धावतोय, परंतु चेंडू मात्र चेंडूने लावलेली शर्यत आपली जिंकते आणि आणखीन एक चौकार, या चौकाराच्या मदतीने धावफलक काढते। धावफलकावरती धावा लाभल्यात 23 धावा। अप्रतिम फलंदाजी, P1चं षटक आणि त्या P1च्या बंधनकारक षटकामध्ये घेतलेला फायदा, पुरेपूर अशी फलंदाजी प्रणव आणि या प्रतीक या 2 फलंदाजांच्या माध्यमातून आपण बघतो। आता गुड बॅटिंग मॅन फ्रॉम रोहिंजन, प्रतीक अँड प्रणव अशी सलामीला आलेली जोडी मैदानामध्ये दाखल झाले आणि निश्चितच विजयाला टापेल अशी फलंदाजी या फलंदाजाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली। अप्रतिम फलंदाजी, सुरेख फटकेबाजी या फलंदाजाकडे आहे आणि ती फलंदाजी दुसऱ्या षटकामध्ये सांघिक कोटीतील दुसरा आणि वैयक्तिक कोटीतील पहिला षटक घेऊन आला गोलंदाज महेश भोईर, मॅन फ्रॉम श्री दत्त क्रिकेट भातान। आपण बघतोय
महेश भोईर वॉर्मअप करताना दिसतोय. पंचांना विनंती असेल की स्पीडअप करायचं. पंच दीपक पाटील, रायगड असोसिएशन पॅनलचे पंच दीपक पाटील आणि संतोष चौधरी सर अप्रतिम पंचांची भूमिका निभावताना यावेळेस पंचांच्या उजव्या बाजूकडून यावेळचा चेंडू हलक्या हाताने पुश केलाय, गलीमध्ये केलाय. इथून मात्र युक्तीचा वापर केलाय, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न फसला आणि इथून 2 धावा जोडल्या जातात. या 2 धावांच्या मदतीने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लागल्या 23 धावा. अप्रतिम फटकेबाजी. 25 धावा धावफलकावरती लाभत. अप्रतिम फटका प्रतीकच्या माध्यमातून पाहायला मिळाला. गोलंदाजी मार्कर गोलंदाज तयार. महेश भोईर यावरचा चेंडू रिव्हर्स स्वीपचा मारा करण्याचा प्रयत्न. लगीत डाली नाही तर गाली, लगीत आबाद नाही तर बरबाद आणि इथं मात्र बरबाद झालाय तो म्हणजे फलंदाज. 22च्या स्वरूपामध्ये एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लागल्या 26 धावा. अप्रतिम फलंदाजी. प्रथम सत्र मार्गस्थ असताना सेमीफायनलच्या सामन्यामध्ये अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळते, परंतु आता मात्र केलेली चुकी फलंदाजाला निश्चितच जाणवत असेल. कुठेतरी सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि यावेळेस मात्र चेंडूला दिशा देण्याचा प्रयत्न. नो डाऊट पंच दीपक पाटील आमच्याकडे वळले जातात आणि यावेळेस अंपायर सिग्नल. अतिरिक्त धावसंख्या अवांतर धावसंख्येत वाटचाल. अवांतर धावसंख्येने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लागल्यात 27. लॉस ऑफ 0 विकेट इन द 27 रन्स. ॲज अ गुड बॉलिंग महेश भोईर. आपण बघतोय महेश भोईरला किती चांगली गोलंदाजी करतोय पाहणे नक्कीच गरजेचं असणार. यावेळचा चेंडू लेफ्ट करण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्न फसला. शरीराचा बोध घेतला. लेग बाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव आली आणि एका धावेने धावफलक आलं. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 0 विकेट इन 28 रन्स. 28 धावा धावफलकावरती लाभल्यात. या बॉलचा चेंडू लेफ्ट करण्याचा प्रयत्न. लेग स्टिक वरून जाणारा पंचांच्या निर्णयाखाली या चेंडूला निर्धाव चेंडूची सांगता घोषित केले आणि या निर्धाव चेंडूच्या सहाय्याने धावफलक स्थिरवलेला 2 अंकामध्ये 28 अंकावरती. अप्रतिम फलंदाजी. त्या फलंदाजीला लावलेला मोहर गोलंदाज महेश भोईरच्या गोलंदाजीने. यावेळचा चेंडू लेफ्ट करण्याचा प्रयत्न. मी तर म्हणेल प्रवीण भोईरची आपण प्रशंसा केली होती, परंतु ते प्रवीण भोईरने आपल्याला निराशित केलं. परंतु प्रेक्षकांची मने जिंकतोय तो म्हणजे महेश भोईर. आपण पाहिलं तर पूर्णपणे कमबॅक असेल. या षटकामधील काही चेंडू शेष, परंतु त्या चेंडूचा विचार केला तर अप्रतिम गोलंदाजी. यावेळचा चेंडू लेफ्ट केलाय, परंतु चेंडूगाली क्षेत्ररक्षक सतीश तावरे या स्टॅटिफिकेशन. इथून मोठा मासा घालायला लागतो. प्रतीक नावाचं वादळ मैदानाच्या बाहेर. वैयक्तिक कोट्यातील धावांचा विचार केला तर तब्बल 19 धावांची बहारदार केली या फलंदाजाच्या माध्यमातून. गुड बॅटिंग प्रतीक, मॅन फ्रॉम रेंजन. सुरेख प्रकारची फलंदाजी पाहायला मिळाली. आपण बोलतोय आता डीजे मास्टरकडे. धन्यवाद डीजे मास्टर. अंपायर सिग्नल. एंड ऑफ द 2 ओव्हर्स. 2 षटकांचा वाजवी खेळ संपला आणि या 2 षटकांच्या खेळीनंतर धावफलकाचा विचार केला तर धावफलक येऊन ठापले ते म्हणजे 28 अंकावरती. धावा धावफलकावरती लाभल्यात. अप्रतिम फलंदाजी. सायकर एंडला आलाय प्रणय. ऑफ स्टिकवर येऊन लेफ्ट करण्याचा प्रयत्न. जोपर्यंत मुलांच्या क्षेत्रामध्ये कलेक्शन होते. सांघिक कोडीने 3रा आणि वैयक्तिक कोडीने पहिलं षटक घेऊन आले. गोलंदाजी मार्कर गोलंदाज प्रदीप भोईर. मॅन फ्रॉम श्री दत्त क्रिकेट भातान. लाईव्ह टेलिकास्ट एंड कडून गोलंदाजीचा मारा करण्यासाठी सज्ज. 7-8 पावलांचा रन अप. गोलंदाजी मार्कर गोलंदाज तयार. पंचांच्या डाव्या बाजूकडून अंपायर सिग्नल. स्टार्ट द मॅच. आपण बघतोय जर महेश भोईरचा विचार केला तर इथून निर्धाव चेंडूची फेकी होते. महेश भोईरचा विचार केला तर तब्बल 6 चेंडू फेकी करत 5 धावा खर्च केल्यात आणि तब्बल 1 मोहरा गारद केला तो म्हणजे प्रतीक नावाचं वादळ इथून मैदानाच्या बाहेर गेलंय. काय इथून टर्निंग पॉइंट बनणार,
काय बदल घडणार, कारण की केलेली महेश भोईरनी कमाल आणि त्या कमालीचं वर्णन अप्रतिम अशी नजारा, सुंदर नजारा. त्याच पावलावरती पाऊल ठेवले प्रदीपनं. पहिल्या चेंडूवरती सिंगल धाव खर्च केली होती, त्यानंतरच्या चेंडूवरती निर्धाव चेंडू वेकी केला आणि तिसरा चेंडू निर्धाव. अप्रतिम गोलंदाजी या गोलंदाजाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. यावेळचा चेंडू शॉर्ट पिच डिलिव्हरी. आता मात्र चेंडूची आणि क्षेत्ररक्षकांची लागलेली शर्यत. चेंडू टू बाउन्स सीमापार चौकार. अप्रतिम फलंदाजी आणि तितकी ताकदवर फटकेबाजी आशिषच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. धन्यवाद डीजे मास्टर. अप्रतिम फटकेबाजी करतो. फटके बघतोय आपण आशिषच्या माध्यमातून सुरेख फटके पाहायला मिळतात. आता मात्र प्रदीपच्या चेंडूवरती चढवण्यात येतो भार आणि यावेळेस पुन्हा एकदा लागलेली शर्यत. चेंडू जातोय सरळ दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून सीमापार चौकार. ब्रँडेड चौकार आणि या चौकाराच्या मदतीने धावफलक जाऊन टापलंय ते म्हणजे दुहेरी अंकामध्ये 37 या धावेवरती. इक्बाल 37. लॉस ऑफ 1 विकेट इन द 37 रन्स. वळूया डीजे मास्टर कडे पुन्हा एकदा एक नवीन गाण्यासाठी. धन्यवाद डीजे मास्टर. अप्रतिम संगीत. यावेळचा चेंडू बॅटची कडा घेते, चेंडू गलीमध्ये खेळतो, तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि या एका धावेच्या मदतीने तिसरं षटक संपुष्टात आलेलं आणि या 3 षटकांच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लागल्यात. लॉस ऑफ 1 विकेट 38 रन्स. 38 धावा धावफलकावरती लाभल्यात. जी फलंदाजी पहिल्या षटकाचा विचार केला तर 23 धावा आल्या, त्यानंतर द्वितीय षटकाचा विचार केला तर पूर्णपणे कमबॅक महेश भोईरने केलेली कमालीची गोलंदाजी आणि त्या गोलंदाजीच्या जोरावरती थोडंसं टर्निंग पॉईंट मिळाला आणि त्यानंतर मात्र प्रदीपने विचार केला तर 10 धावा खर्च करत कुठल्याही प्रकारचा मोहरा गारद केला नाही. सांघिककडे चौथा आणि वैयक्तिककडे पहिला षटक घेऊन आला गोलंदाज जयेश भोईर. मानपान श्री दत्त क्रिकेट भातान. यावेळेस आपण बघतोय यावेळचा चेंडू फ्रंट फुटचा वापर, तितकाच देखणा फटका, प्रेक्षकांचं मन जिंकणारा, डोळ्याचे पाडणं फेटणारा फटका आशिषच्या माध्यमातून येतो हा ब्रँडेड सिक्सर आणि या 6 धावांच्या मदतीने वळण मिळतंय, धावसंख्येला आकार मिळतोय, धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 1 विकेट इन 44 रन्स. 44 धावा धावफलकावरती लाभल्यात. जरी प्रतीक सारखा मोहरा बाद झालाय, प्रतीक नावाचं वादळ मैदानाच्या बाहेर गेलंय, परंतु हे दोन वादळ आता मात्र भीषण अपघात करतात. यावेळचा चेंडू क्रिकेटमधला ब्रह्मास्त्राचा वापर केला. प्रदीप भोईरचं कलेक्शन चुकलं आणि इथून एक छोटी धाव जोडली गेली. 22च्या स्वरूपामध्ये येणारी एक छोटी धाव आणि या छोट्या धावेने धावफलक काढलं. धावफलकावरती धावा लाभल्या 45 धावा. अप्रतिम फलंदाजी, सुंदर प्रत्यक्ष फलंदाजीचं. यावेळेस ऑप्टिकवर आलाय, लॉफ्ट केलाय, चेंडू गेलाय निलेश भोईर. आता मात्र निलेश भोईर बनलाय दर्शक आणि चेंडू गेला सरळ सीमापार. चेहऱ्यानं केलं दंडनाथा या छग्गा. अप्रतिम फटकेबाजी या 2 फलंदाजांच्या माध्यमातून. एका बाजूला सिंगलला तितकंच प्राधान्य, दुसऱ्या बाजूला मोठे फटके आणि या 6 धावांच्या मदतीने धावफलकाचं आकार अर्धशतकाच्या क्रॉसिंग होते. 51 धावा धावफलकावरती लाभल्यात. आता गुड बॅटिंग प्रणव. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा लॉफ्ट केलाय, परंतु चेंडू खाली निलेश भोईर. यस नोटिफिकेशन, नो डाऊट. इथून सलामीची जोडी मैदानाच्या बाहेर. सेकंड डाऊनचा फलंदाज मैदानात दाखल होताना दिसतोय. फलंदाज अक्षय. बोलूया डीजे मास्टर कडे पुन्हा एकदा. आपण बघतोय तितकी चांगली फटकेबाजी आणि त्यानंतरचं कमबॅक, गोलंदाजाने केलेली कमालीची गोलंदाजी. यावेळी फ्रंट फुटचा वापर आणि इथं मात्र फसलाय आणि आज झेल सुटलाय. क्रिकेटचं तंत्र मोडलंय, क्रिकेटमधलं गणित मोडलंय प्रदीप भोईरनं. आपण विचार केला तर मारलेला फटका आशिष ज्याच्यामध्ये क्षमता आहे, एका दुसरा मोठा फटका वळू शकतो. आता मात्र काही खरं नाही. आपण पाहिलं की प्रदीपनं केलेली चुकी, क्रिकेटमधलं तंत्र आहे की पकडा झेल
आणि जिंका क्रिकेटचा खेळ. यावेळचा चेंडू मोठा प्राय, चेंडू आणि लागलेली शर्यत. निलेश भोईर चेंडूला कलेक्शन देणार, तत्पूर्वी 2 धावा चित्ताच्या चपळाने पूर्ण. गुड रनिंग बिटवीन द विकेट मध्ये आशिष आणि अक्षय. आपण पाहतो सलामीची जोडी मैदानाच्या बाहेर जात गेल्यानंतरची ही टिकलेली जोडी. एंड ऑफ द फर्स्ट इनिंग. पहिल्या सत्राचा खेळ संपला. पहिल्या सत्राच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभल्यात 55. येणारे चेंडू 24 आणि 56 धावांचा पाठलाग करताना कशा प्रकारची रणयंत्रणा रसावी लागणार ती म्हणजे चंद्रकांत भोईर याला. कारण की संघाचा विश्वास कोणावरती दाखवणार चंद्रकांत भोईर आणि सलामीची कुठल्या प्रकारची जोडी मैदानामध्ये दाखल करणार. मी चंद्रकांत भोईर यांना विनंती करतो की आपण स्पीडअप करायचंय. कालोख होत चाललाय, अंधार होतोय आणि सामन्याला विलंब होतोय. प्रदीप भोईर आपणास सुद्धा विनंती असेल की आपण सामन्याला स्पीडअप करायचंय. आम्हाला थोडंसं सहकार्य करायचंय. निलेश भोईर आपणास सुद्धा विनंती असेल की आपण स्पीडअप करायचंय. कालोख होतोय, अंधार होतोय, सामन्याला विलंब होतोय. तसेच मी रेंज झोन बी संघाला विनंती करतो की आपण क्षेत्ररक्षण सजून जायचंय. आशिष, अक्षय, प्रतीक, प्रणव आपल्याला सुद्धा विनंती असेल की आपण आपली क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना करायची आहे. तसे की प्रेक्षकांच्या नजरा लागल्या असतील या सामन्यावरती. कारण की उद्या कोण जाणार आणि कोण या चमचमच्या ट्रॉफीवरती आपलं नाव कोरून ठेवणार. आजच कोण ठेवणार हे नक्कीच ठेवणार कोण ते येणारे 4 षटक संपल्यानंतर सगळ्यांना कळेल. परंतु ते 4 षटकांच्या आधी वळिया मैदानाकडे निलेश भोईर आणि प्रवीण भोईर अशी सलामीची जोडी मैदानामध्ये ट्रॅव्हल होताना दिसते. ती म्हणजे श्रीदत्त क्रिकेट भातान संघाकडून. तर सांघिक कडे पहिलं षटक गोलंदाजी मार्क गोलंदाज कोण येणार हे पाहणं रसिक प्रेक्षकांच्या नजरा लागल्या त्या सामन्यासाठी. आणि त्या नजरांवरती कितपत योग्य विश्वास दाखवणार, कितपत योग्य पाठीराख करण्यास हर्षित करणार गोलंदाज का तेवढ्या ताकदीची फलंदाजी प्रवीण भोईरकडे आहे. मोठ्या मोठ्या फटकेबाजींची वळण घेण्याचं, सामन्याला मार्गदर्शन करण्याचं तितकेच ताकद या प्रवीण भोईरच्या माध्यमातून आहे. येणारे 24 चेंडू आणि 56 धावांची गरज. मैदानामध्ये चेंडूची पूर्तता करायची. संतोष चौधरी साहेब आपणास विनंती करतो की त्वरित सामन्याला सुरुवात करायची. स्पीडअप करा, स्पीडअप. अंधार होत चाललाय, काळोखी रात्र येणार, तत्पूर्वी आपल्याला सामना संपुष्टात आणायचा आहे. अंपायर सिग्नल स्टार्ट द मॅच इन अ सेकंड इनिंग. यावेळचा चेंडू लॉस्ट केला, निस्तानिक स्ट्रोक. चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक येण्याचा प्रयत्न. जर इथून झेल झाला असता तर निश्चितच रोहिंजन बी संघाला पूर्णपणे घुसखोरपणा केला असता. इथून आतमध्ये प्रवेश केला असता, इथून कुठेतरी वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केला असता. परंतु 1 केरी धावाने श्रीगणेश झालं. द्वितीय सत्र प्रगतीपथावरती असताना गोलंदाजावरती आक्षेप घेतलाय. मी विनंती करतो आयोजकांना की आपण जायचं तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये. अल्पेश जाधव आपणास विनंती करतो की आपण तिसऱ्या पंचांची भूमिका निभावायची आहे. तसंच आता पुन्हा एकदा आमच्या समोर जोडले जातात अल्पेश मुंडे यांचं सुद्धा स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत. तसंच प्रेक्षक या मंडळाच्या सदस्यांना विनंती असेल की सीमारेखेचा ताबा घ्यायचा आहे. सर्व सदस्यांना विनंती असेल लाईव्ह टेलिकास्ट जवळ जेवढे प्रेक्षक आतुरतेने आमच्या मंडळाचे सदस्य बसले त्यांना सुद्धा विनंती असेल की आपण थोडंसं सहकार्य करा. एवढं सहकार्य केलं मोलाचं आणि आता गरज आहे आपली सहकार्याची. पुन्हा एकदा सहकार्य करा. दुसरा चेंडू फेकी केला. चेंडूला गल्लीमध्ये जोपर्यंत क्षेत्ररक्षक अडकवणार तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेने आणखी एक धाव जोडली गेली आणि यावेळेस 2 धावा धावफलकावरती लाभल्या. त्या म्हणजे प्रथम सत्र प्रगतीपथावरती असताना श्रीदत्त क्रिकेट भातान संघाच्या. आपण बघतोय समोर रोहिंजन संघ एक तुल्यबल्य संघ. दोघांनी 2-2 सामन्यांचा पराभव करून वरती आलेले संघ म्हणजे विजयाला प्राप्त होऊन आलेले वरती प्रवीण भोईरची ताकदवर फलंदाजी. यावेळची चेंडू
बॅटची कडा नो डाऊट सुरेख झेल प्रणवच्या माध्यमातून पाहायला मिळाला आणि इथून मात्र मोठा मासा बिग मछली जाल में फंसती हुई प्रवीण बेर इस बार मैदान के बाहर देख सकते अप्रतिम फलंदाजी। जामोईश भुईरने केलेली कमालीची गोलंदाजी ज्याच्यावरती धावा रोखून ठेवला गोलंदाजी करत असताना 5 धावा देत तब्बल 1 गडी गारद केला तोच महेश भुईर फर्स्ट डाऊनला जाताना दिसतोय। फर्स्ट डाऊनचा फलंदाज म्हणून ज्याच्याकडे दांडग्या अनुभवाची फलंदाजी असते अशा फलंदाजाला आपण मैदानाच्या आतमध्ये दाखल केलं। चंद्रकांत भुईरने दाखवलेला विश्वास आणि 56 धावांचा पाठलाग करत असताना प्रवीण भुईरची गाडी थापली ती म्हणजे 1 या अंकावरती। त्यानंतर निलेश भुईर आणि महेश भुईरला ही धुरा सांभाळायचे। यावेळेचा चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न परंतु व्हेरिएशन्स गोलंदाजी अप्रतिम गोलंदाजीचा नजारा आणि इथून एक निर्धाव चेंडू जोडला जातो। या निर्धाव चेंडूच्या सहाय्याने धावफलक स्थिरावलेला 1 अंकामध्ये 2 या अंकावरती 1 गडी बाद 2 लॉस ऑफ 1 विकेट इन 2 रन्स। सुरेख प्रकारची गोलंदाजी अशी मानावी लागेल। 56 धावांचा पाठलाग करत असताना एक सुरेख प्रकारचा कमबॅक मानावा लागेल। यावेळचा चेंडूने केलेली हवाई सफर चेंडू जाणार क्षेत्ररक्षकाचा प्रयत्न चांगला होता परंतु चेंडू गेला सरळ अंपायर सिग्नल संतोष चौधरींच्या माध्यमातून बिग 6 युजिट बिग 6 या 6 धावांनी वळण मिळतं धावफलकावरती धावा लाभल्यात। 5 चेंडूंचा खेळ संपला 5 चेंडूंच्या खेळीनंतर 8 धावा धावफलकावरती लाभल्या लॉस ऑफ 1 विकेट इन 8 रन्स। ॲज अ गुड बॅटिंग मॅन फ्रॉम श्री दत्त क्रिकेट भातान संघ महेश भुईर। यावेळेस पुन्हा एकदा फ्रंट फुटचा वापर करण्याचा प्रयत्न कोणत्याही प्रकारची गरज नव्हती यष्टीरक्षकाला। इथून एक छोटी धाव जोडली जाते आणि इथून 22च्या स्वरूपामध्ये एकच धाव जोडली जाते। एका धावाने अंपायर सिग्नल येते एंड ऑफ द फर्स्ट ओव्हर। पहिल्या षटकाचा खेळ संपला। पहिल्या षटकाच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभल्यात 9 म्हणजेच विचार केला तर 18 चेंडू बाकी आहेत आणि 18 चेंडू येणाऱ्या 18 चेंडू 47 धावांची गरज। तर आपण पाहायचं आता संघाचा संघनायक रोंजन संघाचा संघनायक कोणावरती विश्वास दाखवणार आणि त्या विश्वासाला साजेशी गोलंदाजी करणार का गोलंदाज का समोर महेश भुईरची केलेली अष्टपैलू कामगिरी सन्मान्य अतिथी मान्यवर ज्ञानेश्वरजी जितेकर साहेब यांची इथे उपस्थिती लाभलेले यांचे सुद्धा स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत। कम ऑन द स्टेज टेक ऑन द युअर सीट आपण यायचं या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल। यावेळेस सांघिक कोट्यातील दुसरा आणि वैयक्तिक कोटी पहिलं षटक हाताळतो गोलंदाज सेकंड इनिंगचा खेळ संपुष्टात येण्यापूर्वी। यावेळचा चेंडू बॅटची कडा परंतु गल्लीमध्ये चेंडू जोपर्यंत खेळतो यष्टीरक्षकाच्या डोक्यावरून तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने वलया धावफलकावरती धावा लाभल्या 10 येणारे चेंडू शेष असणार 17 आणि गरज असणार 46 धावांची। त्या 46 धावा कशा प्रकारे कुठणार मगाशी केलेली फलंदाजी निलेश भुईरची ती फलंदाजी पुन्हा एकदा दाखवणार का ऍक्शन रिप्ले बघायला मिळणार का। यावेळचा चेंडू फुल टॉस पद्धतीचा चेंडूला फेकून काढलाय मिडल रिजन मध्ये। मी प्रेक्षकांना विनंती करतो की कुठल्याही प्रकारचा आपण प्रशंसा करायची नाही। पंच रायगड क्रिकेट असोसिएशन पॅनलचे पंच आहेत। अप्रतिम चेंडू आणि या चेंडूवरती लावलेला एक सुंदर फटका आणि इथून 2 धावा जोडल्या गेल्यात। 2 धावांच्या मदतीने धावफलक काढले धावफलकावरती धावा लावल्यात लॉस ऑफ 1 विकेट इन 12 रन्स। एकीकडेच्या मोबदल्यामध्ये 12 धावा धावफलकावरती लाभल्यात। येणारे चेंडू शेष असणार 10 आणि जिंकण्यासाठी 44 धावांचं माफक आव्हान। यावेळेस लास्ट करण्याचा प्रयत्न परंतु गोलंदाजाची प्रशंसा करावी लागेल कुशाल मुंडे। आपण सुद्धा बरेचसे सामन्यांचा आनंद घेत असता परंतु या सामन्यामध्ये आपल्याला काय वाटतं कधी सामना एका बाजूला होते कधी दुसऱ्या बाजूला होते सामना वळण घेते आणि इथून वळण मिळणार का निलेश भुईरचा बॅटचा स्पेस बांधून ठेवला पूर्णपणे गोलंदाजी करत असताना गोलंदाज प्रणवच्या माध्यमातून
परंतु हा स्पेस बांधलेला होता. आता मात्र हा स्पेस खुला होतोय, ओपन केलं जातं आपलं अकाउंट. आपल्या माध्यमातून एक मोठा फटका, आपल्यातून फटका. नीरज भोईर बँडेड सिक्सर आणि या 6 धावांच्या मदतीने धावफलक काढतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात 18 धावा. येणारे चेंडू शेष असणार 8 आणि धावफलकावरती गरज असणार. आयोजकांना विनंती करतो की तिसऱ्या पंचांची भूमिकेत जायचंय. येणारे चेंडू शेष असणार 14 आणि गरज असणार गरजच नाही ना काळशीची. बंद करायला सांगतो मोदीला. 38 धावांची गरज. येणारे चेंडू शेष असणार 14. स्ट्राईक करेला निलेश भोईर ऑन फायरचा बादशाह, ज्याने एक मोठा फटका केला. 4 चेंडूचा खेळ केला आणि 4 चेंडूंमागे तब्बल. यावेळचा चेंडू लास्ट केला जातो लॉंग ऑन रिझन मध्ये. जोपर्यंत क्षेत्ररक्षक येणार, चेंडू उचलणार, फेकी करणार, तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने 1-2 का समीकरण असणार. एका धावेची गरज असणार, एक चेंडू शेष असणार. आपण पाहतोय एक चेंडू शेष असण्यापूर्वी कितपत धावा येतात हे पाहणं गरजेचं असणार. यावेळचा चेंडू स्टेट ड्राईव्ह केला जातो. चेंडूला क्षेत्ररक्षक उचलणार, इथे केलेलं गचा क्षेत्ररक्षण एकेरीला सिंगलला डबलमध्ये कन्व्हर्टेड आणि डबलला टिबलमध्ये कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न, परंतु पूर्णपणे नकार निलेश भोईरचा. स्वतःकडे ट्रायल जकडून ठेवली. 12 चेंडूंचा खेळ संपला आणि 12 चेंडूंच्या खेळीनंतर धावफलकावरती लाभलेला धावा 21 धावा. 56 धावांचा पाठलाग करायचं. येणारे 12 चेंडू आणि 35 धावांची गरज. कशा प्रकारची खेळी होणार हे पाहणं नक्कीच गरजेचं असणार, परंतु विचार केला तर स्पीडअप करायचं. पंच संतोष चौधरी सर, आपणास विनंती असेल की स्पीडअप करायचा. अंधार आणि काळोखी रात्र आपल्या मागे येत चाललेली आहे. आपण थोडंसं स्पीडअप करा, सहकार्य करा. फलंदाजांना विनंती असेल निलेश भोईर आपण थोडेसे सहकार्य करायचे. तसेच गोलंदाजांना सुद्धा विनंती करतो की आपण सहकार्य करा. वेळेला अनुसरून सामने झालेत, परंतु ती येऊन टाकले ती म्हणजे आजच्या दिवसाची समाप्ती. सन्माननीय अतिथी मान्यवर ज्ञानेश्वरजी जितेकर साहेब, आपण इथे उपस्थित झालात. आपल्या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत असेल. यायचं आपण अतिथी कक्षावरती. कमांड स्टेज टेक ऑन द युअर सीट. यावेळेस सांघिक कडे तिसरा आणि व्यक्तीकडे पहिल्या षटक अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. यावेळेचा चेंडू निस्तामिक स्वतःच्या फाळेत्रामध्ये चेंडू घालवलाय. अचूक झेल. याला म्हणतात क्रिकेट आणि याला म्हणतात पकडा कॅच आणि जिंका क्रिकेटचा खेळ. अत्यंत झेलला आणि यावेळेस टिपलेला झेल, अप्रतिम झेल. ॲज अ गुड फिल्डिंग, गुड बॉलिंग, मॅन फ्रॉम रेंजन अक्षय, ज्याने मागच्या सामन्याचा सामनावीराचा किताब पटकावला होता, ज्याच्या गोलंदाजीच्या जोरावरती रेंजन बी संघानं सेमीफायनलच्या सामन्यामध्ये प्रवेश केला, तोच गोलंदाज पहिल्या चेंडूवरती यश प्राप्त करतोय. निश्चितच काहीतरी प्रशंसा करावी लागेल गोलंदाजाची. एक सुरेख गोलंदाजी, परंतु निलेश भोईर निराशित असणार. आपण केलेली फलंदाजी, आपण केलेलं फलंदाजीचं क्षेत्ररक्षण. यावेळचा चेंडू लॉफ्ट केला महेश भोईरच्या माध्यमातून. या चेंडूला खेळून काढला जातोय. स्क्वेअर लेग मधून फाईन लेगला चेंडू वळलाय. इथून मात्र 2 धावा जोडल्या गेल्यात आणि या 2 धावांच्या मदतीने धावफलक काढलाय. धावफलकावरती धावा लाभल्यात 22-23 धावा. तर येणारे चेंडू शेष असणार 10 आणि 32 धावांची गरज. वळण मिळलं सामन्याला. 2 गडी बाद झालेत. निलेश भोईर आणि प्रवीण भोईर हे 2 मासे गळायला लागलेत आणि त्यानंतर गेलेला सेकंड डावचा फलंदाज सतीश तावरे. यावेळचा चेंडू लेफ्ट केलाय. चेंडूला रॉकेट शॉट आहे, परंतु लॉंग ऑन रिझन मध्ये अप्रतिम झेल. आता गुड फिल्डिंग प्रणव रंजन बी टीम. सुरेख प्रकारची गोलंदाजी. स्पीडअप करायचंय, स्पीडअप करायचंय. श्री दत्त क्रिकेट भातान संघ आपणास विनंती असेल की स्पीडअप ठेवायचंय. सामन्याला विलंब करून द्यायचा नाही. काळोखी रात्र आपल्या मागे धावते. आपण त्या काळोखी रात्रीला सांभाळून आधीच पुढे निघून जायचंय, कारण की गरज आहे आपल्याला सामन्यामध्ये धावांची आणि ती धावांची गरज पूर्ण करणार का? येणारे 9 चेंडू
33 धावांची गरज. यावेळेस मारलेला चेंडू दांडा षटकार आणि यावेळेसचा मोठा फटका, अप्रतिम फटका, डोळ्याच्या पारणा फिरणारा फटका, अप्रतिम फटका आणि फटक्यानं वळण दिलं धावफलकाला. येणारे चेंडू शेष असणार 8. 27 धावांची गरज. तर धावफलकावरती धावा लाभल्यात 29 धावा धावफलकावरती लाभल्यात. अप्रतिम फलंदाजी, सुंदर नजारा फलंदाजांचा. सन्मान्य अतिथी मान्यवर, वारंवार आपल्याला आपल्या आयोजकांच्या वतीने कॉल केला जातो. आपण यायचं याचा सन्मान अतिथी देव भव, परंतु वेळेच्या सामन्याकडे 9 चेंडू आणि 8 चेंडू आणि 27 धावांची गरज. ऑप्टिकच्या बाहेर खेळतोय आणि यावेळेस मात्र बॅकफूट रिक्झन मध्ये झालेलं कच्चा क्षेत्ररक्षण मिळू शकतं का? इथून सामन्याला वळण, इथून काळात निवड भेटू शकतं का? यावेळचा चेंडू 2 धावा चित्तेच्या चपळाईने पूर्ण 36 तावड्याच्या खात्यामध्ये जोडल्या जातात. तर धावफलकावरती धावा लाभल्यात 31 धावा. येणारी चेंडू शेष असणार 7 आणि 25 धावांची गरज. अचूक मार्गदर्शन कुशल मुंडे असतील, अल्पेश मुंडे असतील, केतन मुंडे असतील, या मुंडे परिवाराच्या माध्यमातून लाभलेलं अचूक मार्गदर्शन. वळीया सामन्याकडे ऑप्टिकच्या बाहेरच प्रथमताच खेळतोय आणि ऑप्टिकवर येऊन खेळण्याचा प्रयत्न पण नाही. यावेळचा चेंडू केलेली चुकी आणि तेवढाच अप्रतिम गोलंदाजीचा नजारा अक्षय पाटीलच्या माध्यमातून त्रिप्पळा उद्ध्वस्त केल्या. ते म्हणजे फलंदाजी करत असताना सतीश तावरेचा आपण बघतोय पूर्णपणे बंदिस्त करून टाकलं. ते म्हणजे थर्ड डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये ट्रॅव्हल झालाय साहिल. आपण बघत होतो की आमचे कोच वाळ्या यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य लाभतं. त्यांचं सुद्धा स्पर्धेच्या माध्यमातून अधिक स्वागत. भांडाभाई मंडळाच्या सदस्यांना विनंती असेल की जे खुर्चीमध्ये बसले त्या खुर्च्या आपण इथे घेऊन यायचे आहेत, अतिथी कक्षावरती आणायचे आहेत आणि कलेक्ट करून द्यायचे आहेत. येणारे 5 चेंडू आणि 25 धावांची गरज. सांघिक कोटरी 4था आणि व्यक्ती कोटरी पहिल्या षटक येणारा गोलंदाज प्रतीक, ज्याने आजचा दिवस पूर्णपणे गाजवलाय तोच प्रतीक. 5 चेंडू 25 धावांची गरज. अजूनही कोणी सामना जिंकला नाही. यावेळचा चेंडू फायर करण्याचा प्रयत्न, परंतु इथून मात्र वळण. येणारे चेंडू असणार 4 आणि 25 धावांची गरज. बातान संघाने नाणेफेकीचा कॉल जिंकलाय. सामना इक्वल झाला तर तो सामना नाणेफेकीच्या कॉलवरती दिला जाईल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. परंतु सामन्यामध्ये राहिलेली औपचारिकता आपण बघतोय, कारण की प्रतीकमध्ये क्षमता आहे एकाच दुसरा निर्धाव चेंडू काढण्याची आणि तो निर्धाव चेंडू जर काढला तर अप्रतिम मजा येणार. यावेळचा चेंडू लेफ्ट केलाय. मिस्टामिक स्ट्रोक चेंडू खाली क्षेत्ररक्षक येण्याचा प्रयत्न करतोय. 3 बिघाडा आणि काम बिघाडा. इथून मात्र एकदा जोडली जाते. एका धावेने धावफलक घालते. येणारे 3 चेंडू आणि 24 धावांची गरज. जर गोलंदाजाने कुठल्याही प्रकारची चुकी केली नाही तर सामना विजयी होऊ शकतो. बातान संघाच्या पाठीराख्याने थोडी शोकांतिका असेल. यावेळेस आपण बघतोय चेंडू लेफ्ट करण्याचा प्रयत्न, इथून निर्धाव चेंडू, परंतु क्रिकेट हा अगणित खेळ आहे. कुणाच्या बापाचा अधिराज्य गाजलं नाही या क्रिकेटवरती तर क्रिकेटवरती कुणाचा अधिराज्य गाजणार. शेवटचा चेंडू विकेट होत नाही तोपर्यंत सामना कोणी विजयी झाला नाही. यावेळेस मात्र प्रतीककडे पाहिलं तर एक दांडग्या अनुभवाची गोलंदाजी. येणारे 2 चेंडू आणि 24 धावांची गरज. 2 balls 24 रन्स, विन बाय मॅच. अंपायर सिग्नल वाईड बॉल. आता बघा गोलंदाज दिशेहून गोलंदाजी करतोय. अतिरिक्त धावसंख्या धावफलकावरती धावा लाभल्यात 33 धावा. बॅटकट ओके. येणारा 1 चेंडू आणि 24 धावांची गरज. आता मात्र सामन्यामध्ये राहिलेल्या औपचारिकता आणि यावेळचा चेंडू पॅडवरती आदळते. पंचांकडे धाव मागितली जाते. कॉंग्रॅच्युलेशन रेंजर बी संघाचा. प्रत्येक सदस्याला विनंती असेल वैभव भोईर सिनियर हॉलंडर तिथून खुर्ची आणायचे आहेत. बसलेल्याच खुर्चीवरती अक्षयची जर प्रशंसा केली तर अप्रतिम गोलंदाजीचा नजारा. पूर्णपणे या शृंखलेमध्ये जर गोलंदाजाचा विचार केला तर अप्रतिम गोलंदाजी आणि तितक्या ताकदीची फलंदाजी या फलंदाजाकडे आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत. कम ऑन द स्टेज, टेक ऑन द प्राइज. यायचं आपण चेंडू घ्यायचं. आयोजकांना विनंती आहे
वैभव भोईर आपण जिथं बसलेलो आहात तिथं 2 खुर्च्या आहेत, त्या खुर्च्या घेऊन यायच्या आहेत. वैभव फडके वैभव भोईर त्या खुर्च्या आणायच्या आहेत. अक्षय थोडस स्पीडअप करायचं, यायचं आमच्या अतिथी कक्षाकडे. तिसरी मॅन ऑफ द मॅच आपल्या नावावरती कोरली जाते. तुला काय वाटतं या सामन्याबद्दल? मला बरं वाटते तुमच्या मॅचिंग बद्दल. संतोषजी चौधरी सर आपण इथे उपस्थित झालात. मी आयोजकांना विनंती करतो की यथोचित सन्मान करणं गरजेचं आहे. आयोजकांच्या वतीनं आपणास MTC लाईव्ह टेनिस क्रिकेटचे जे माध्यम असेल त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा यायचं अतिथी कक्षासमोर. दीपक पाटील सरांचं सुद्धा स्वागत करायचं. सुंदर अशी पंचांची भूमिका निभावत असतात रायगड क्रिकेट असोसिएशन पॅनलचे सदस्य संतोषजी चौधरी आणि दीपकजी पाटील यांच्या माध्यमातून आपणास जी सुवर्ण संधी लाभली. आपल्या इथं उपस्थित झालात. जय हनुमान क्रिकेट क्लब आयोजित विद्यमान आयोजनाखाली आपलं सहर्ष स्वागत. अक्षय तुला काय वाटतं आयोजनाबद्दल? आजचा दिवस तू पूर्णपणे गाजून सोडलाय. आपल्या गोलंदाजीच्या नजाऱ्यावरती यायचं अक्षय. आपल्या 2 शब्दांत वर्णन करायचं खेळपट्टीचा, आणि खेळपट्टीचा विचार केला तर आजची खेळपट्टी फलंदाजांसाठी हवी आहे, पण ती फलंदाजीवरती तुम्ही पूर्णपणे मोर लावले आणि सुरेख गोलंदाजी केले. वेलकम टू 2018 जय हनुमान क्रिकेट क्लब टुर्नामेंट. आम्ही खरं तर इकडे पहिल्यांदा आलो होतो आणि आम्हाला इथे खेळण्यासाठी चान्स दिली, तर आयोजकांचे खूप खूप धन्यवाद. आजचे दिवस तू पूर्णपणे गाजून सोडलाय. आपली गोलंदाजी आपल्या प्रॅक्टिसचा नजारा काय असेल तो आमच्या यंग टॅलेंटसाठी मार्गदर्शन करायचं. खरं तर असं काय नव्हतं, मला तर खेळपट्टीने साथ दिली भरपूर, कारण की खेळपट्टी इतकी उत्कृष्ट बनवली आहे की गोलंदाजाला भरपूर साथ देते. धन्यवाद. आपण ते 2 शब्द केलेत. मी संदेश मात्र यांना विनंती करतो की आपल्यामध्ये यंग टॅलेंट आहे. आपण बऱ्याचशा मॅचेस खेळल्यात. आपण सुद्धा ओपनिंग केलं कोलके संघासाठी. आपल्या शुभ हस्ते या खेळाडूचं वर्णन करायचं. अप्रतिम आयोजन आणि आजचा पहिल्या दिवसामध्ये फायनल मेगा फायनल मध्ये जाऊन पोहोचला तो म्हणजे रेजन बी संघ. साजन मुंडे आपल्या खुर्च्या कुठे आहेत गोळा करा.